व्हॉट रोल लाईफ कोच प्लेज आपल्या रोजच्या ट्रेडिशनल जॉब रोल्समध्ये? आता समजा जर तुझ्याकडे कोणता एखादा व्यक्ती आला तर तू त्याला खूप छान मॅनेज करशील, पण जेव्हा तुझ्या स्वतःच्या लाईफमध्ये चॅलेंजेस येतील तर तुला थर्ड पर्सन लागतो, सेकंड पर्सन लागतो, जो तुझे प्रॉब्लेम रिझॉल्व करेल. कारण स्वतःच्या मिररमधून स्वतःच्या गॅप शोधणे, स्वतःला इंट्रोस्पेक्ट करणे हे डिफिकल्ट. मग लाईफ कोचचं कामच काय असते की तुमच्या ज्या गॅप्स आहेत त्या शोधून त्याचे प्रॉपर रिझॉल्युशन तुम्हाला देणे. लाईफ कोच प्रामुख्याने कुठल्या प्रॉब्लेम्सला कव्हर करतात? लाईफ कोचिंग जनरली काय असतो की त्याचे जे पर्सनल इश्यूज असतात, समजा रिलेशन वाईज असेल किंवा हेल्थ वाईज असेल किंवा बिझनेस वाईज असेल, तर या तिन्ही कॉर्नरला तो हेल्प करू शकतो. नमस्कार, मी अमेय. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत देसी पॉडच्या नव्या एपिसोडमध्ये. आज आपले गेस्ट्स आहेत मिस्टर विवेक डोबा. विवेक सर हे एक लाईफ आणि बिझनेस कोच आहेत. विवेक सर यांनी NLP म्हणजेच न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रॅमिंग या कोर्सच्या माध्यमातून बऱ्याच प्रोफेशनल्सला पर्सनल आणि प्रोफेशनल चॅलेंजेस कसे नॅव्हिगेट करायचे यावर त्यांनी मार्गदर्शन केलं आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत बऱ्याच बिझनेस डायनॅमिक्स, मॅनेजमेंट स्किल्स संदर्भात. विवेक सरांनी एक पुस्तक सुद्धा पब्लिश केलं आहे, 7 मेरिट मंत्रा, विच टॉक्स अबाउट मंत्राज टू बी सक्सेसफुल इन लाईफ. लाईफ्स गोल्डन ट्रायंगल थ्योरी याबद्दल तुम्ही याच्या आधी कधी ऐकलंय का? आज आपण सरांकडनं या थ्योरीबद्दल रामायणच्या पर्स्पेक्टिव्हनी समजून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर मग लेट्स बिगिन. स्टे ट्यून्ड ओनली ऑन देसी पॉड. वेलकम टू देसी पॉड सर. जय श्रीराम. थँक्यू, तुम्ही आलात वेळात वेळ काढून. सर, टू बिगिन विथ मला पहिले तर विचारायचं आहे, दिस इज सम टर्म जी नॉर्मली डे टू डे लाईफमध्ये आपण अजिबात ऐकत नाही, ॲटलिस्ट प्रोफेशनली. कारण बऱ्याच लोकांसाठी लाईफ कोच हा जो कॉन्सेप्ट आहे हा लोकांना माहितीच नाही आहे. सो एक्झॅक्टली व्हॉट रोल लाईफ कोच प्लेज आपल्या रोजच्या ट्रेडिशनल जॉब रोल्समध्ये, जेव्हा की लाईफ कोचचा जो कॉन्सेप्ट आहे तो आत्ता हल्लीकडे नव्याने बघण्यात येत आहे. सो लाईफ कोचची एक्झॅक्टली रोल काय असतो? सिंपल भाषेत जर सांगायचं झालं तर लाईफ कोच म्हणजे तुमच्या जीवनातल्या ज्या गॅप्स आहे, जे चॅलेंजेस आहे. आता समजा जर तुझ्याकडे कोणता एखादा व्यक्ती आला तर तू त्याला खूप छान मॅनेज करशील, सल्ले देशील, पण जेव्हा तुझ्या स्वतःच्या लाईफमध्ये चॅलेंजेस येतील तर तुला थर्ड पर्सन लागतो, सेकंड पर्सन लागतो, जो तुझे प्रॉब्लेम रिझॉल्व करेल. कारण स्वतःच्या मिररमधून स्वतःच्या गॅप शोधणे, स्वतःला इंट्रोस्पेक्ट करणे हे डिफिकल्ट आहे. मग लाईफ कोचचं कामच काय असते की तुमच्या ज्या गॅप्स आहे त्या शोधून त्याचे प्रॉपर रिझॉल्युशन तुम्हाला देणे. पण महत्त्वाचं काय, प्रश्न तुझ्याकडे आहे, तो उत्तरही तुझ्याचकडे आहे. माझा फक्त रोल काय आहे की तुला अवेअर करणे, त्यासाठी दॅट इज लाईफ कोचिंग. ओके. आणि त्याचे जे ॲस्पेक्ट्स असतात, जसं आपण युजली मेडिकल कन्सल्टंटकडे जातो, तो इट इज हेल्थ रिलेटेड. सो लाईफ कोच प्रामुख्याने कुठल्या प्रॉब्लेम्सला किंवा कुठल्या इश्यूजला प्रायमरीली कव्हर करतात? लाईफ कोचिंग जनरली काय असतो की त्याचे जे पर्सनल इश्यूज असतात, की समजा रिलेशन वाईज असेल किंवा हेल्थ वाईज असेल किंवा बिझनेस वाईज असेल, तर या तिन्ही कॉर्नरला तो हेल्प करू शकतो. मेजरली जर सांगायचं असेल तर प्रत्येक कॉर्नरला तो हेल्प करू शकतो. शो. सर, तुमचं स्पेशली प्रोफाईल बघताना, तुमच्याबद्दल वाचत असताना आय केम अक्रॉस की फाउंडर लाईफ्स गोल्डन ट्रायंगल. सो लाईफ गोल्डन ट्रायंगल हे काय, म्हणजे ही कंपनीचं नाव आहे, ही थ्योरी आहे, हा कॉन्सेप्ट आहे? कारण मला त्याच्यावर डिस्क्रिप्शन ॲज सच मला असं वाटलं आय डिरेक्टली आस्क यू, जेव्हा आपण ज्या दिवशी भेटू. सो व्हॉट इज इट? अच्छा, तुला गॉड माहीत आहे? गॉड? जनरेटर, ऑपरेटर, डिस्ट्रॉयर. राईट. ज्याला हिंदीमध्ये काय म्हणतो आपण, त्रिदेव, बरोबर. त्रिमूर्ती. आणि ख्रिश्चनिटीमध्ये काय म्हणतात, ट्रिनिटी. मग क्रिएटर कोण आहे? ब्रह्मा. ब्रह्मा हा रिलेट करतो हेल्थला. मग हेल्थ म्हणजे काय, आता कळते सगळ्यांना पण वळत नाही की मला जिमला जायचं आहे, पण मी काय करतो, प्रोकास्टिनेट करतो, उद्यावर टाळतो. मग हेल्थसाठी जर मी उद्यावर टाळत गेलो तर काय झालं, स्वतःच्या पायावर कुल्हाडी मारणे. मग हा झाला त्या ट्रायंगलचा पहिला कॉर्नर, ब्रह्मा कॉर्नर, ज्याला आपण काय म्हणू, हेल्थ कॉर्नर. मग दुसरा येतो विष्णू. विष्णू मॅनेज करतो, आणि हे सगळं मॅनेज करायला काय लागतो, मनी.
म्हणजे कॉमन मॅन काय करतो, एक तर जॉब करेल किंवा बिझनेस करेल. आणि जेव्हा जॉब बिझनेस करतो त्याच्यातून त्याला काय मिळतो, पैसा. आता विष्णू आणि लक्ष्मी, लक्ष्मी ही चंचल आहे, पण ही चंचल असूनही स्टेबल आहे का, विष्णूसोबत आहे. मग आपल्याकडे बिझनेसमधून येणारा पैसा हा ग्रोईंग आहे, स्टेबल आहे, की लगेच चालला जातो. तर हा झाला सेकंड क्वाड्रंट, ज्याला काय म्हणू आपण, मनी, ज्याला मी म्हणतो बिझनेस किंवा जॉब. आणि सगळ्यात महत्त्वाचं, गॉडमध्ये, ट्रिनिटीमध्ये जी तिसरी शक्ती आहे ती काय, शिवशक्ती. आता जिथे शिव आहे तिथे कोण आहे, पार्वती. कारण शिव शक्ती, शिव अँड शक्ती. शक्ती म्हणजे पार्वती. आणि या दोघांचं रिलेशन बघ, म्हणून आपण शिवलिंगची पूजा करतो. मग जर लक्षात घेतलं तर आपले रिलेशन आज कसे आहे. आता आपण आपल्या लाईफ गोल्डन ट्रायंगलवर येऊ, की हे जे त्रिनीती आहे, त्रिमूर्ती आहे, हा जर बॅलन्स नसेल तर समजा तुझं बिझनेसमध्ये तुला चॅलेंजेस आहे, तर तू मला सांग तुझे रिलेशन कसे राहतील, इम्पॅक्ट होतील, होतील. आणि जर तुझी हेल्थ डिस्टर्ब असेल तर, तरी पण इम्पॅक्ट होतं. आणि जर तुझ्या रिलेशनमध्ये चॅलेंज असेल, आता तू पूर्ण फोकस बिझनेसकडे करत आहे आणि तुझ्याकडे वाईफला द्यायला वेळच नाही आहे, तिच्याशी बोलायला वेळच नाही आहे, तर ती नक्की बोलेल 10 वर्षांनी, पण वकिला थ्रू. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय, हा ट्रायंगल बॅलन्स करणे. आणि हे जेव्हा 60-60-60 म्हणजे 180 डिग्री बॅलन्स होतात आणि हा ट्रायंगल बॅलन्स होतो, तर लाईफचं जे फोर्थ डायमेन्शन आहे, ज्याला म्हणतो आपण स्पिरिच्युअलिटी, तो बॅलन्स व्हायला लागतो. कारण जिथपर्यंत तुमचा लाईफ गोल्डन ट्रायंगल बॅलन्स नाही, तुम्ही 4 डायमेन्शनमध्ये जाऊच शकत नाही. म्हणून आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे लाईफ गोल्डन ट्रायंगल बॅलन्स करणे. पण लोकं काय करत आहे, की आज फक्त 1 डायमेन्शनवर काम करतात. फर्स्ट, एक तर बिझनेस किंवा जॉब, ज्याच्यातून त्यांना पैसा मिळतो. त्या चक्करमध्ये हेल्थ, जर सोप्या भाषेत सांगायचं असेल तर वाट लागलेली आहे. आणि थर्ड म्हणजे रिलेशन, त्याचं तर इम्पॉर्टंट नाहीच आहे. सो असं म्हणायला हरकत नाही आहे मग, की प्रत्येक इंडिव्हिज्युअल जो कुठल्या फेजमध्ये असेल, कुठल्या पण एजमध्ये असेल, आणि तर दे आर ऑल इव्हेंच्युअली बॅलन्सिंग या 3 स्टेजेसला तो बॅलन्स करतोय. वुड इट बी करेक्ट टू से, की त्याच्या पलीकडे जाऊन पण अजून काही असतं? आता बेसिकली मी सांगितलं ना, की सगळ्यात महत्त्वाचं लाईफ गोल्डन ट्रायंगल आणि त्याच्यानंतर स्पिरिच्युअलिटीचा आयाम. पण खरंच आपण त्या तिन्हीला बॅलन्स करतो का? आणि मग प्रत्येक एज ग्रुपला, पण बिलो 15 जे आहेत त्यांना त्या आध्यात्मिकतेची किंवा स्पिरिच्युअलिटीबद्दल माहीत आहे का? आपल्याकडे जनरली काय सांगतो आपण, की आफ्टर एज ऑफ 60 तुम्ही देवाचं नाव घ्या. पण खरं सांग, 60 नंतर ब्रीदिंग घ्यायला त्रास होतो, तर देवाचं नाव काय घेणार आहे? त्याच्यामुळे जर ज्या दिवशी आपल्याला कळायला लागते, वळायला लागते, त्या दिवशीपासून जर ट्रायंगल बॅलन्स करून हळूहळू स्पिरिच्युअलिटीमध्ये जर प्रॅक्टिस केली तर काय होईल? आयुष्य बदलायला सुरुवात होईल आणि जे पाहिजे ते मिळायला सुरुवात होईल. शो. आणि तुम्ही बरंच एक्सप्लेन करताना आता जसं तुम्ही म्हणजे त्रिदेव यांचा उल्लेख केला, आणि मी तुमच्या प्रोफाईलमध्ये पण बघताना बरेच व्हिडिओज बघताना तुम्ही एक त्याला अध्यात्माची जोड मी स्ट्रॉंगली बघितली, जसं तुम्ही इनफॅक्ट सुरुवातीला पण केली. तर हा जो कॉन्सेप्ट आहे, की जेव्हा तुम्ही म्हणता की थ्रू द लेन्स ऑफ श्रीराम, थ्रू द लेन्स ऑफ शंकर भगवान, जेव्हा हे तुम्ही वापरता, तेव्हा आर दिस 2 डिफरंट स्कूल ऑफ थॉट्स म्हणून तुम्ही असं त्याला विभागलंय, की त्याच्या मागे पण एक्झॅक्टली काय कारण आहे? कारण मी असं बघितलंय, की कुठेही प्रॉपोगेट करत असताना तुम्ही नॉर्मली या 2 लेन्सचा खूप जास्ती वापर करता. बेसिकली काय आहे बघ, रामायण किती वर्ष आधी घडलंय? ऑलमोस्ट 13,000 वर्ष. जर प्रभू श्रीरामाला जर बघितलं आपण, तर पिता, पुत्र, पती, राजा, वनवासी म्हणजे कॉमन मॅन, हे सगळे रोल त्यांनी एकदम व्यवस्थितपणे निभावले. आणि जर त्यांना बघितलं आणि त्यांचं जर कॅरेक्टर आणि चरित्र बघितलं तर त्याच्यातून शिकायला खूप मिळते. आणि जर बघितलं तर त्यांचा फक्त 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 लाईफ गोल्डन ट्रायंगल खूप सुंदरपणे बॅलन्स होता. आणि जर मी त्यांना मॉडेल केलं, त्यांच्या व्हॅल्यूज घेतल्या, त्यांच्या मूल्यावर माझं आयुष्य जगायला लागलो, तर काय होईल? ऑब्व्हियसली माझा ट्रायंगल बॅलन्स होईल. ॲब्सोल्युटली. आणि हा ट्रायंगल बॅलन्स झाला तर 3 डायमेन्शन जे आहे, बिझनेस,
वेलनेस अँड रिलेशन हे सुद्धा बॅलन्स होतील आणि माझी ग्रोथ किती होईल. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपली जी स्पिरिच्युअलिटी आहे किंवा वेद आहे किंवा रामायण आहे किंवा भगवद्गीता आहे, जर हे फॉलो करायला गेलो तर लाईफ फार सिम्पल होते. पण हे जर वेस्टकडून आलं असतं, लाईफ गोल्डन ट्रायंगल्स, तर तुम्ही खूप लवकर ॲक्सेप्ट केलं असतं. कसं आहे, कोविडच्या आधी ऑक्सिजन फ्री होतं, त्याची व्हॅल्यू काय होती? पण कोविडमध्ये सगळ्यात महाग काय विकला गेला? ऑक्सिजन. हेच असते, जे तुम्हाला फ्री आणि इझिली मिळते ना, त्याची व्हॅल्यू नसते. रिलेशनमध्येही हेच होते, की जे लोक नेहमी आपल्यासोबत असतात त्यांची आपण कदर करत नाही, आणि तो जेव्हा आपल्या लाईफमधून दूर जातो मग तेव्हा किती आठवतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे, जे तुमच्याकडे आहे त्याची व्हॅल्यू करायला लागा. आणि स्पिरिच्युअलिटी, आध्यात्मिकता आणि आपलं इंडियन कल्चर जर बघितलं ना, तर याला तोडच नाही आहे. फक्त आपल्याला त्याच्यावर विश्वास ठेवावा लागेल आणि त्या व्हॅल्यूजवर आयुष्य जगावं लागेल. तुम्ही आता वेस्टर्न संस्कृतीबद्दल बोललात की बऱ्याच इझिली आपण ते एम्ब्रेस करतो. पण आता तो थोडा काळ बदलला आहे, कारण आता जसं कुंभमेळा जेव्हा सुरू असताना बरेचसे वेस्टर्न लोक इंडियन ट्रेडिशन्स, इंडियन रिच्युअल्स आपण जे बघतो ते एम्ब्रेस करत आहेत. सो डू यू सी दॅट चेंजिंग? येस, डेफिनेटली. आणि ओशो नेहमी म्हणायचे, जेव्हा सायन्सचा एंड होतो, जेव्हा लॉजिक संपतात ना, तिथे काय फॉलो करतो आपण? मॅजिक. म्हणजे जिथे तुमचे तर्क संपतात ना, तिथेच शेवटी बघ ना, डॉक्टरसुद्धा शेवटी काय म्हणतो, की जेव्हा त्याचे सगळे एफर्ट संपून जातात, आप ऊपरवाले के हात में. म्हणजे काय, की तुमचे लॉजिक संपले, आता सगळा मॅजिकची वेळ आली आहे. आणि जेव्हा लॉजिक संपायला लागतात तर तुमच्या आयुष्यात मॅजिक होतात. शुअर. तुम्ही आता श्रीरामांचं उल्लेख केलं आणि तुम्ही कसं एक्सप्लेन केलं की जसं लाईफ गोल्डन ट्रायंगल, त्याचबरोबर मी दुसऱ्या लेन्सबद्दल येतो आहे, म्हणजे शंकर भगवान, त्यांचं तुम्ही या सगळ्या याच्यामध्ये कसं बघता? शिव म्हणजे डिस्ट्रॉयर. पण डिस्ट्रॉयर म्हणजे काय, की जर समजा तू एखाद्या मुलाला एक खेळणं दे, तो काय करेल? त्याला तोडेल आणि त्याच्यातून नवीन काहीतरी क्रिएट करेल. दॅट इज शिवशक्ती. की ती ऊर्जा असते की डिस्ट्रॉय करून त्याच्यातून परत रिजनरेट करणे. मग बिझनेसमॅनसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे? जर तू झोमॅटोला बघितलं किंवा आपल्या स्विगीला बघितलं, तर स्विगीने कोणाला कॉपी केलं आहे? झोमॅटोला. शुअर. ओलानी काय केलं? उबेरला उबरला. कॉपी केलं आहे. म्हणजे कॉपी करून त्याच्यात काहीतरी त्या गॅप शोधून त्यांनी नवीन इनोव्हेट नाही केलं, फक्त गॅप शोधला आणि त्यालाच डेव्हलप करून जे काही क्रिएटिव्ह आणलं आहे, दॅट इज रिजनरेशन. बस आपल्यालाही तेच करायचं आहे, की जर प्रत्येक वेळेस मी इनोव्हेशनच्या चक्करमध्ये राहून जर वेळ वाया घालत गेलो तर आयुष्य काय होईल? वर्ष निघून जातील पण मी ग्रो होणार नाही. आणि एक सिंपल कोट आहे, सक्सेस लव स्पीड. राईट. सफलता चाहिए तो स्पीड पे काम करो एंड फेल फास्ट. जितने जल्दी फेल होंगे, जेवढ्या लवकर तुम्ही अपयशी व्हाल, तेवढ्या लवकर तुम्ही काय करत आहे? नवीन नवीन गोष्टी ट्राय करत आहे, नवीन लर्निंग घेत आहे आणि त्याच्यातून नवीन क्रिएट करत आहे. आणि जेव्हा तुम्ही स्पीडली फेल होता, म्हणजे स्पीडली सक्सेसफुल व्हायचे चान्सेस आहे. शुअर. तुम्ही जसे खूप इंटरेस्टिंग बोलला सुरुवातीलाच इंट्रोस्पेक्शनबद्दल, की स्वतःला इंट्रोस्पेक्ट करणं इट्स व्हेरी डिफिकल्ट, आणि ॲज अ लाईफ कोच ते लाईफ कोच तुम्ही हेल्प करून देता टू आयडेंटिफाय द रूट कॉज. आणि दुसरं म्हणजे ज्याचा तुम्ही रेफरन्स आपल्या बोलण्यामध्ये येत आहे ते आहे अध्यात्माची जोड. सो जेव्हा मी इंट्रोस्पेक्शन करतो, स्वतःच्या आत बघतो आणि त्याला मी अध्यात्माच्या पर्स्पेक्टिव्हने जर बघायला गेलं, तर परत माझं रेफरन्स श्रीराम आणि भगवान शंकरवर येतो आहे. तर याला तुम्ही शरीराशी वेन यू लुक विदिन युअर सेल्फ, याला तुम्ही कसं कनेक्ट करता? याच्यासाठी आम्ही काय करतो, एक आमचा खूप सुंदर वर्कशॉप आहे, ज्याला म्हणतो आम्ही लॉज ऑफ अट्रॅक्शन थ्रू रामायणा. आता बघ, एक दिवस काय झालं, मी सिरियल बघत होतो रामायणा, आणि सडनली शबरीचा एपिसोड चालू होता. आता माई शबरी जर बघितलं तर ती नेहमी एकच वाक्य बोलायची, माझे राम येतील, माझे राम येतील, माझे राम येतील. आणि त्या एपिसोडमध्ये दाखवलं आहे की ती फुलं टाकत असते असे रोडवर, आणि तिच्या तोंडातून फक्त एकच शब्द निघत आहे, श्रीराम श्रीराम, माझे राम येतील, माझे राम येतील, माझे राम येतील. आणि सडनली 3-4 साधू त्या रस्त्याने जात असतात.
एक साधू म्हणतो, "ए म्हातारी बाजूला हो." तर दुसरा साधू म्हणतो, की "असं बोलू नको. ती वेडी झाली आहे. तिला वाटते राम येतील, पण श्रीराम आहे की नाही हे माहीतच नाही." हम्म. तरी ती त्यांचं नाही ऐकत. तिच्या माइंडमध्ये फक्त एकच इच्छा काय आयुष्याची, माझे श्रीराम. श्रीराम प्रभू येतील. आणि थोड्या वेळाने काय दाखवलं, की तिचे श्रीराम प्रभू येतात. येतात. दुसरं रामायणातलं एक्झाम्पल विभीषण. तो कंटिन्युअसली चॅन्टिंग करतो श्रीराम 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 श्रीराम. जर राक्षस असून त्याला श्रीराम प्राप्त होतात, शबरी मातेला श्रीराम येऊन भेटतात. जर कॉमन माणसानी प्रॉपर वेनी जर मॅनिफेस्ट केलं थ्रू लॉज ऑफ अट्रॅक्शन, जर या लोकांना प्रभू श्रीराम भेटू शकतात, तर डेफिनेटली वी आर ह्युमन बिईंग, मानव. आणि श्रीराम प्रभूंनी सुद्धा मानवाच्या रूपातच जन्म घेतला होता. तर ती फ्रिक्वेन्सी जर मॅच झाली, त्या व्हायब्रेशन जर मॅच झाला, तर डेफिनेटली आपल्याही आयुष्यात माझे राम, भीतर के राम, आतील राम नक्की भेटतील. याला जर मी लॉ ऑफ अट्रॅक्शनवर तुम्ही आलात, याला जर एलॅबरेट करायचं झालं, सो म्हणजे आजकाल सध्या जो ट्रेंडिंग वर्ड आहे मॅनिफेस्टेशन. सो लॉ ऑफ अट्रॅक्शन आणि मॅनिफेस्टेशन, इज इट समथिंग ऑन सिमिलर लाईन्स? यालाच तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणता, की इज इट समथिंग विच हॅज टू डू ऑल्सो विथ युअर सबकॉन्शियस माइंड अँड कॉन्शियस माइंड? म्हणजे त्याचे अप्रोचेस थोडे वेगळे आहे. त्याला थोडं एलॅबरेट करू शकाल तुम्ही? डेफिनेटली. आता बघ, युनिवर्स म्हणजे शक्ती, ऊर्जा, एनर्जी, नायदर बी क्रिएटेड नॉर बी Destroyed. डिस्ट्रॉय. इट कॅन बी कन्वर्टेड फ्रॉम वन फॉर्म टू अनदर. अनादर. आणि असं म्हणतात ना, वी आर एनर्जी. मग काय झालं, युनिवर्सच्या एनर्जीमधून एक सोल, सुपर सोल, तो कुठे आलाय? आपल्या बॉडीमध्ये. आता तो सुपर सोल असतो इथे, ज्याला आपण म्हणू सुपर कॉन्शियस, म्हणजे सुप्रीम ऊर्जा, ती म्हणूया श्रीराम. हम्म. आता श्रीराम आपण काय म्हणतो, सीताराम. सीता म्हणजे ऊर्जा, हम्म. एनर्जी, प्युरिटी म्हणजे घेऊया हार्ट. ठीक आहे, डेस्टिनी, डिझायर, इच्छा. ठीक आहे. आता सिग्मंड फ्राइड म्हणतो माइंड, मनाचे 3 प्रकार. फर्स्ट इज कॉन्शियस माइंड, सेकंड इज सबकॉन्शियस माइंड, अँड थर्ड इज अनकॉन्शियस माइंड. मग कॉन्शियस माइंड काय आहे, मन काय आहे, त्याला आपण म्हणूया लक्ष्मण. आता कॉन्शियस माइंडचं बेसिक फंक्शन काय आहे? सर्वायवल, हायड्रेशन, म्युटेशन, रिप्रोडक्शन. मग तुझ्या अंदाजाने हा जो आहे कॉन्शियस माइंड म्हणजे लक्ष्मणा, ज्याचं नेहमी मन कशावर आहे? लक्षवर आहे, म्हणजे नेहमी डाऊट्स राहतील, क्वेश्चन्स राहतील. मग याचा आपल्या आयुष्यात किती % रोल काउंट करता येईल आपल्याला? तुझा अंदाज? सो जस्ट माझ्या अंडरस्टँडिंग करता, जसं तुम्ही याला लक्ष्मणचं नाव दिलं आहे, विच इज माय कॉन्शियस माइंड. तर कॉन्शियस माइंड जर मी अंदाज लावला, तर इफ यू आस्क मी, मॅक्सिमम शुड बी कॉन्शियस माइंड शुड बी क्लोज टू 70%. 70. ठीक आहे. सिग्मंड फ्राइड सुद्धा म्हणतो आणि सगळं सायन्स सुद्धा म्हणतो फक्त 5 ते 10% कॉन्शियस माइंडचा रोल आहे. मग आता जाऊया, कॉन्शियस म्हणजे लक्ष्मण. आता प्रभू श्रीरामाला सीतेला भेटायचं आहे, कारण सीताराम शिवशक्ती जर घेतला कुंडलिनी, त्याला जरी कनेक्ट केलं तरी तुला तेच आन्सर आहे. आता अनकॉन्शियस कोण आहे? रावणा. तुझ्या चाइल्डहुडच्या काय म्हणू, मेमरीज, आठवणी, बॅड हॅबिट्स, जे रावणाचे 10 डोकं, ग्रीड, ईर्षा, रिवेंज, हे सगळे आठव. हे सगळे कोणाकडे आहे? अनकॉन्शियस माइंडकडे. याचा रोल आहे 20 to 30%. माय गॉड. आता उरलं कोण? सबकॉन्शियस, ज्याला म्हणूया आपण हनुमान, ज्यांच्याकडे विजडम आहे, ज्यांच्याकडे सगळी ताकद आहे. तू झोपल्यानंतरही जे तुझ्या बॉडीचे ऑर्गन्स काम करतात, याचं सुद्धा मॅनेजमेंट कोणाकडे आहे? सबकॉन्शियस माइंडकडे. आणि हे लेमॅनला समजण्यासाठी किती सोपं आहे, की कॉन्शियस लक्ष्मण, सबकॉन्शियस हनुमाना, अँड अनकॉन्शियस रावणा. आणि हे जर
आपल्याला बॅलन्स करता आले. अनकॉन्शियसला शांत करून कोणाच्या हेल्पनी? लक्ष्मण आणि हनुमानाच्या. रावण जर शांत झाला तर सीता आणि राम काय होईल? एक होईल. म्हणजे जो शाहरुख म्हणतो ना, किसी चीज को दिलो जान से चाहो तो सारी कायनात मिलाने की कोशिश में लग जाती है. हे काय आहे की सबकॉन्शियसचा हा रोल आहे की तुमच्या ज्या डिझायर आहे, ज्या इच्छा आहे, जे तुम्ही मॅनिफेस्ट करत आहे, ते कसे पूर्ण होते. आता याला अजून जर समजून घ्यायचं असेल तर याच्यात सगळ्यात मोठा जर रोल असेल तर तो कोणाचा आहे? हनुमंताचा. हनुमान. हम्म. पण म्हणजे माझे 2 प्रश्न आहे ॲक्च्युली याला घेऊन. आणि पहिला म्हणजे की विच इज व्हेरी सरप्रायझिंग, जर मी असं जर विचार करायला गेलो की जो सबकॉन्शियस माइंड आहे त्यापेक्षा जास्ती अनकॉन्शियस माइंडचा रोल जास्ती राहतो फॉर एनीवन हू इज एमिंग टू अचीव सम डिझायर, ज्याचे डिझायर्स आहे ते अचीव करण्याकरता. सो दॅट इज व्हेरी सरप्रायझिंग फॉर मी. कारण अनकॉन्शियस माइंड इज नॉट समथिंग जो कदाचित तुम्ही ॲक्टिव्हली त्याच्याकडे लक्ष देत असतात. दॅट ते कुठेतरी तुमच्या ह्याच्यात दडलेलं असतं, राईट? आणि सो दॅट इज वन आय ओपनर फॉर मी. आणि दुसरा म्हणजे जो मग हनुमानवाला तुम्ही सबकॉन्शियस माइंड वापरलं. सो इज इट बिकॉज हनुमानचा जो रोल आहे, इवन रामायणमध्ये जो रोल त्यांचा राहिलेला आहे, दॅट इज ॲज अ पर्सन हू हॅज बीन अ सपोर्ट. आणि त्यांनी कदाचित ॲज अ लीड म्हणून ती भूमिका नसेल पार पाडली रामायणात, पण त्यांचा जो रोल राहिला आहे दॅट हॅज बीन ॲज अ स्ट्रॉंग सपोर्ट. ज्यांनी इन अ वे राम सीता जेव्हा या सगळ्यामध्ये जे युद्ध झालं अगेन्स्ट लंका, त्यामध्ये सबकॉन्शियसली हाऊ थ्रू आउट द जर्नी त्या लोकांचा त्यांचा जो रोल होता, हाऊ इन आय मीन इन अ सबकॉन्शियस वे इट हेल्प हिम. सो इज दिस द रिझन की तुम्ही त्याला सबकॉन्शियस म्हणत आहे? जर तू बघितलं ना तर रावण पूर्ण रामायणामध्ये कोणाला घाबरायचा? हनुमंताला. की मंकी असून सुद्धा रावण विचार काय करायचा? हे तो वानर आहे. तरी त्यांनी काय केलं? अख्खी लंका जाळून टाकली. तर रावणाला फार भीती होती. तसं अनकॉन्शियसला भीती कोणाची आहे? आपल्या सबकॉन्शियसची. आणि जेव्हा सबकॉन्शियसला त्या गोष्टी कळायला लागतात, आता जर बेसिकली तू जर बघितलं तर सबकॉन्शियसला आहे ना ह्युमर कळत नाही. खूपदा लोक बसल्या बसल्या म्हणत नाही की यार आता तर वय झालंय, तर आतून काय आवाज येईल हनुमंताचा? कारण सुपर कॉन्शियस म्हणजे श्रीरामानी काय म्हटलं? आता तर वय झालंय. किंवा कधी कधी तू हा अनुभव घेतला असेल, घरातून बाहेर जायचं आहे आणि तू काय विचार करतो? आज गाडी पंक्चर होईल का? आतील हनुमान काय म्हणेल? तथास्तु. तू बाहेर जा, बघ काय होतंय. किंवा आज मला लेट होईल का? तर आतील हनुमंता काय म्हणेल? तथास्तु. मला ही जॉब मिळेल का? तथास्तु. अच्छा, मी याला दुसऱ्या वेळी सांगतो. डोंट थिंक ऑफ युअर मदर. डोळ्यासमोर कोण आली? आई आली. डोंट थिंक ऑफ ब्लॅक मंकी. काय आलं? ब्लॅक मंकी. का? मी तर डोंट म्हणत आहे ना. आणि हेच बघ छोट्या मुलांसोबत होते, जेव्हा आई काय म्हणते? डोंट वॉच टीव्ही. आता नॉटची तर इमेजच नाही आहे, ब्रेनला कळतच नाही. म्हणजे तुम्ही कमांड काय देताय? डू वॉच टीव्ही. तो मुलगा कन्फ्यूज होतो, त्याचा सबकॉन्शियस. आणि हनुमानाचं एकच काम आहे, राम काज करिबे को आतुर. मग सुपर कॉन्शियसनी कमांड काय दिली की तुला हे करायचं आहे, तर हनुमानाला हे घेणं देणं नाही आहे, ते पॉझिटिव्ह आहे निगेटिव्ह आहे. तो डायरेक्ट काय करेल? रामाची कमांड सगळं त्याच्यासाठी सर्वस्व. म्हणून तो काय करतो? लगेच ॲक्शन घेतो. म्हणून सगळ्यात मेजर रोल जर असेल आपल्या आयुष्यात तर दॅट इज रोल ऑफ सब कॉन्शियस माइंड, म्हणजे हनुमंता. शुअर. आणि माझा पुढचा जो प्रश्न आहे तो परत रामायणच्याच संदर्भात आहे. कारण आय एम ट्राईंग टू कनेक्ट. आपण जरी या सगळ्यावर बोलत असलो तरी आजच्या डायनॅमिक्समध्ये हे कनेक्ट करता आलं पाहिजे, आणि जे तुम्ही करत आहात. पण त्यामुळे मी आजच्या लीडिंग एंटरप्रेन्योर्सच्या दृष्टिकोनातून हा पुढचा प्रश्न विचारतोय तुम्हाला, जे स्वतःचा बिझनेस रिवाईव्ह करायचा प्रयत्न करत आहेत, और दे आर फेसिंग मॅनेजेरियल इश्यूज. जसं आपण आत्ता रामायणाच्या कॉन्टेक्स्टमध्ये बोलत असलो की लंकेत जाऊन त्यांनी कसं लढा लढवला आणि जिंकले ते. तर हे सगळं करत असताना एक बरेच लोक त्यांच्याबरोबर होते, वानर सेना होती, आणि त्यांनी
आय मीन इथून जाऊन त्यांनी सगळे लोक एकत्र केले वगैरे. सो जर मी याला एका एका टीम डायनॅमिक्समध्ये विचार करायचा प्रयत्न केला, तर याला तुम्ही सगळं कसं बघता फ्रॉम अ एंटरप्रेन्योर पर्स्पेक्टिव्ह? सिंपल. एंटरप्रेन्योर कोण असतो? एक लीड जो सॉर्ट ऑफ पूर्ण किंगडमचा राजा जो चालवतोय. बेसिकली एंटरप्रेन्योरला जर गुगलला सर्च केलं तर असं म्हणतात की जो त्याच्या लोअर स्किलला किंवा लोअर कॅपॅबिलिटीला हायर कॅपॅबिलिटीवर घेऊन जातो. म्हणजे जर्नी बघ त्याची स्मॉल टू बिग कम्युनिटी, याला आपण एंटरप्रेन्योर म्हणू. जर प्रभू श्रीराम बघितले तर ते कुठे गेले? वनवासातून लंकेपर्यंत. बरोबर. बरोबर. आता प्रश्न होता, जर विदाऊट टीम गेले असते तर कहाणी काय असते? किती जन्म घ्यावे लागते प्रभू श्रीरामाला त्या रावणाला मारायसाठी? कारण त्यांच्याकडे मेघनाद होता, कुंभकर्ण होता. म्हणजे शक्यच नव्हतं. शक्यच नव्हतं. शक्यच मग आयुष्यात सगळ्यात महत्त्वाची काय असते? टीम. पण एंटरप्रेन्योर चुकते कुठं? त्याला काय वाटतं? एंटरप्रेन्योरचा सगळ्यात मोठा जर ड्रॉबॅक असेल तर त्याचा एक्सपिरियन्स. त्याला काय वाटते? आय नो एव्हरीथिंग, मुझे सब आता है और सारे काम मैं करूंगा. आता याचं बेस्ट एक्झाम्पल देतो. मी चेन्नईवरून नागपूरला येत होतो आणि फ्लाईट आमची 4 तास उशिरा होते. तर 2 बिझनेस ओनर माझ्या बाजूला बसलेले आहे आणि तो पहिला दुसऱ्याला म्हणतो, आजकाल आहे ना यार टीम टिकत नाही. अच्छा, टीम मिळाली तर ती काम करत नाही. तर हे कंप्लेंट सुरू होतं. म्हटलं यार हे एवढ्या छोट्या गोष्टीवर अटकलं आहे आणि प्रभू श्रीरामानी टीम कोणाची बनवली? वानर सेना. आणि माकडांचा स्वभाव काय असतो? चंचल असतात. त्यांच्याकडून काम करून घेणं म्हणजे हे किती मोठं स्किल आहे. म्हणजे एंटरप्रेन्योरला पहिली गोष्ट पाहिजे लीडरशिप स्किल. करेक्ट. आणि जो तू दुसरा प्रश्न विचारला, टीम का महत्त्वाची आहे? टीममध्ये जर मी विचारतो, आजकाल माझ्याकडे जेव्हा वर्कशॉपला किंवा बिझनेस कोचिंग घ्यायला लोकं येतात ना, मी पहिला प्रश्न विचारतो की तुमच्या टीमचा हनुमंत कोण आहे? तुमच्या टीमचा जामवंत कोण आहे? तुमच्या टीमचा अंगद कोण आहे? यांच्याकडे उत्तरच नसतात. आज हनुमान सगळं सोडून प्रभू श्रीरामासाठी जीव द्यायला तयार होता. बरोबर. दुसरं एक्झाम्पल जर घेतलं, आपल्या महाराष्ट्राचे जे आराध्य दैवत आहे छत्रपती शिवाजी महाराज, त्यांच्यासाठी सगळे मावळे जीव द्यायला तयार होते. का? पॉवर ऑफ टीम. आणि प्रभू श्रीराम आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या व्हॅल्यूज त्या फार मेजर रोल प्ले करतात टीम बिल्ड करण्यासाठी. पण त्या व्हॅल्यूज तुमच्या कंपनीत आहे का? मग टीम फार का महत्त्वाची असते? कारण याला आम्ही म्हणतो पॉवर ऑफ डेलिगेशन टू द प्रॉपर पर्सन. की लंका जाळायची आहे, सीतेचा शोध घ्यायचा आहे, तर कोणाला पाठवलं? हनुमंताला. आणि माइंडशी रावणाच्या जेव्हा खेळायचं होतं तर दूत बनून कोणाला पाठवलं? अंगदला. की त्यांनी जेव्हा पाय रोवला तर रावणाला सुद्धा त्याचा पाय हलवता आला नाही. आणि हे कोणाला कळायला पाहिजे? लीडरला, की प्रॉपर डेलिगेशन टू द प्रॉपर पर्सन कसं करायचं. पण चॅलेंज काय आहे? की लॅक ऑफ लीडरशिप, लॅक ऑफ टीम आणि लॅक ऑफ नॉलेज, लॅक ऑफ स्किल सेट, ह्या गोष्टी होत नाही. म्हणून एंटरप्रेन्योर फेल होतो आणि ब्लेम काय करतो? की मुझे मेरी टीम नहीं मिल रही है, मेरे टीम के लोग परफॉर्म नहीं कर रहे और फ्लाइट में भी हम गॉसिप क्या कर रहे कि बिझनेस में लॉस हो रहा है. इंटरेस्टिंग. म्हणजे तुम्ही जी ॲनॉलॉजी दिली खूप इंटरेस्टिंग होती. सर तुम्ही आता बरेच एक्झाम्पल्स दिलेले, अंगद, जामवंत, हनुमान, जे आपल्याला आपल्या कॉर्पोरेट्समध्ये पण भरपूर दिसतात एक टीम चालवत असताना. आणि आजच्या डेटमध्ये जे बिझनेसेस सगळ्यात मोठा फेस करतायत प्रॉब्लेम, की हे जे हाय परफॉर्मिंग लोक आहेत यांना कसं टिकवायचं. अट्रिशन इज वन बिग प्रॉब्लेम जे सगळे लोक राईट फ्रॉम स्टार्टअप्स टू कॉर्पोरेट्स फेस करत आहेत. तर या लोकांना नर्चर कसं करायचं आणि हा अट्रिशन रेट कंट्रोलमध्ये कसा आणायचा? याचं उत्तर फार सिम्पल आहे. फर्स्ट, प्रत्येक माणूस आहे ना 3 गोष्टीसाठी काम करतो. त्याच्या नीड्स असतात. जनरली काही लोकांची नीड असेल नेम, रिस्पेक्ट अँड थर्ड इज मनी. जर मी तुझ्यासोबत जर जॉब करत असेल आणि मला जॉबमध्ये माझं फ्युचर तुझ्यासोबत जर दिसत नसेल तर? क्लिअर? काय? सेकंड, टीम जर बघितली तर ते 4 टाईपची असते. हाय विल हाय स्किल, हाय विल लो स्किल, लो विल हाय स्किल
अँड लो विल लो स्किल. मग आपल्याला ते आयडेंटिफाय करायचे, जे मी थोड्या वेळा पहिले सांगितलं ना, की व्यक्ती आयडेंटिफाय करून त्याप्रमाणे तोच पार्ट त्याला डेलिगेट करणे. आपण काय करतो, ज्याला जो रोल नाही द्यायचा आहे त्या कामाला त्याला लावतो. अकाउंटंटकडून काय एक्सपेक्ट करतो, की यांनी आपल्या मुलाला स्कूलमधून आणायला पाहिजे. का तर हा दिवसभर खाली बसलेला आहे. काय करेल तो? भाई छोड़ के भाग जाएगा ना वो. म्हणून जनरली काय होते, की खूप जो आपला छोटा ओनर आहे, बिझनेस ओनर, तो काय करतो, तो मनी वाईज तो सगळ्या गोष्टी कॅल्क्युलेट करतो. तसं होत नाही. आणि विदाउट टीम आप बड़े बन नहीं सकते. अगर आपको बड़ा बनना है तो कंपनी में टीम लानी ही होंगी, क्योंकि विदाउट टीम आप कभी ग्रो हो नहीं सकते. फिर टीम लानी है तर बेसिकली तुम्ही त्यांचे विल आणि स्किल चेक करा आणि त्यानुसार डेलिगेट करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे तू बोलला, नर्चरिंग. किती कंपनी स्वतःच्या एम्प्लॉईला नर्चर करायला तयार आहे. आता मी किती कॉलेजेसमध्ये जातो, मी कधी बघितलं नाही की ते टीचर्ससाठी ट्रेनिंग घेतात. ते स्टुडंटसाठी घेतात, पण टीचर्ससाठी असले कोणतेही प्रोग्राम होत नाही. शुअर. सर, तुम्ही थिओरीज, आपण सुरुवातीपासून 3 थिओरीज तुम्ही सांगितल्या आणि द फर्स्ट क्वाड्रंट विच इज फॉर द बिझनेस. मला त्याच्यावर बरेचसे प्रश्न जे तुम्हाला विचारायचे आहे. आणि टू बिगिन विथ टिपिकल प्रश्न जे चुका करतात लोक बिसाइड्स टीम मॅनेजमेंट. आणि जेव्हा मला एखादं स्टार्टअप सुरू करायचं आहे, एखादा बिझनेस चालू करायचा आहे, नव्याने चालू करायचं आहे, तर व्हॉट आर द थिंग्स जे मी लक्षात ठेवायला पाहिजे बिफोर प्रोसिडिंग विथ इट? याला मी सिंपल एक्झाम्पलनी सांगतो. मला एक कार चालवायची आहे. कार चालवण्यासाठी बेसिक काय लागतो? ABC. सो टू बिगिन विथ ड्रायव्हिंग. करेक्ट? करेक्ट. हे आपण त्याला कनेक्ट करूया. ॲक्सिलरेटर, ब्रेक आणि क्लच. हम्म. जर मला याचं नॉलेज नसेल आणि मी बघितलं अमय खूप छान कार चालवतो आणि डायरेक्ट जर मी चालवायला घेतली, तर किती % चान्स आहे ॲक्सिडेंटचे? 100%. 100%. पण तिथे मी एक ड्रायव्हिंग क्लास लावला, एक कोच हायर केला. त्यांनी मला ड्राईव्ह कसं करायचं, जे ट्रॅफिक रूल्स आहेत ते सगळे समजून सांगितले. तर आता किती % चान्स आहे? 25%. का? तर सामने से किसी ने आके ठोक दिया तो उसे हम कंट्रोल नहीं कर सकते. पण जर मी ABC नॉलेज घेऊन जर केला, एक सर्वे झाला होता, असं म्हणतात 96% बिझनेस पहिल्या 10 वर्षात फेल होतात स्टार्टअपमध्ये. उरले किती? 4%. 3.98% हे आयुष्यभर सर्व्हायवलमध्ये असतात. EMI, लोन, सॅलरी कॉन्फ्लिक्ट, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये फसलेले असतात. मग ग्रो किती होतात? 0.2%. मग हे जे 0.2% ग्रो का होतात, तर याच्यासाठी सिम्पल रूल सांगतो तुला. सगळ्यात पहिले तर तुमच्याकडे असायला पाहिजे स्ट्रॉंग वाय, WHY. त्याच्यानंतर व्हॉट, तुमचा प्रॉडक्ट काय असेल आणि तो मार्केटमध्ये पिच कसा करायचा आहे, हाऊ. आणि या सगळ्यात जर महत्त्वाचं जर सांगायचं असेल, तर युअर टार्गेट ऑडियन्स हू, हमें किसे बेचना है. देख भाई, हमें बाल काटना इम्पॉर्टंट नहीं है, आप बाल किसके काट रहे हैं वो ज़्यादा मायने रखता है. मी छोटा होतो, एक गाव आहे मानाकुरुम, मूर्तिजापूर आणि अमरावतीच्या मधात आहे. तिथे आम्ही लहान असताना ते आम्हाला एका पाटलीवर बसवायचे आणि तिथे आमचे हेअर कट करायचे. तो घ्यायचा ₹20. तेच जर आता आपण जर खूप जागेवर बघितलं, ब्रिज खाली तो असतो, बरोबर. तो किती घेतो? ₹50. हो. तुझ्या गल्लीतला न्हावी किती घेईल? ₹150. Correct. जावेद हबीब आणखी जास्ती 200, 300-400 रुपये. आणि तो जर विराट कोहलीची कटिंग करत असेल तर. आणि ब्रुनईचा सुलतान याचे हेअर कट करायचे, गुगलला सर्च कर, मी तुझ्या थ्रू प्रेक्षकांना सांगतो. $24,000 तो पे करतो. आणि बिझनेस क्लासचं तिकीट म्हणजे इंडियन करन्सीमध्ये झाले 21 लाख रुपये. तो मायने ये नहीं है कि आप कर क्या रहे हो, मैटर ये है आप किसके लिए कर रहे हो. बाल काटना इम्पॉर्टंट नहीं, आप किसके काट रहे हैं ये मॅटर करता है. तो सगळ्यात महत्त्वाचा आहे, तुमचा टार्गेट ऑडियन्स डिफाईन करा, की मला माझं प्रॉडक्ट कोणाला विकायचं आहे आणि कोणासाठी काम करायचं आहे. आणि हे जेव्हा तुम्ही सगळ्या गोष्टी करता, तर तुमचा बिझनेस ग्रो व्हायला. राईट. आणि टिपिकली जर बघायला गेलं तर हे जे 0.04% बिझनेसेस जे सक्सेसफुल होतात आणि
सर्व्हाइव्ह करून जातात. तर हे लोक ह्या तिन्ही क्वाड्रंट्समध्ये म्हणजे जर तुम्ही एखादा एक्झाम्पल देऊन समजवू शकले की हाऊ दे आर एबल टू फुलफिल ऑल दीज 3 क्वाड्रंट्स, मे बी असे काही प्रॉमिनंट ब्रँड्स आहे आपल्या देशामध्ये जे लेगेसी ब्रँड्स आहेत, जे इतक्या वर्षांपासून एस्टॅब्लिश करून, वेदर इट इज लीडरशिप, वेदर इट इज टीम इन प्लेस. सो डू यू वॉन्ट टू गिव्ह एनी एक्झाम्पल ऑफ दॅट? बेस्ट एक्झाम्पल जे आपल्याला फार रिस्पेक्टफुल होते, रतनजी टाटा. त्यांच्या व्हॅल्यूज काय होत्या, मूल्य काय होते? ऑनेस्टी. आणि ही व्हॅल्यू कुठून घेतली आहे? परत आपण रामायणावर Right. गेलो तर प्रभू श्रीराम काय होते? राईट. सगळ्या गोष्टी मर्यादेमध्ये होती. याला मी समजण्यासाठी, जर तुम्हालाही तुमच्या व्हॅल्यूज काढायच्या असेल ना, एक सोपा कन्सेप्ट सांगतो. जर सगळ्या लोकांनी हे छोटीशी ॲक्टिव्हिटी जरी घरी केली ना, तर त्यांच्या व्हॅल्यूज निघतात. याला जेव्हा माझ्याकडे क्लायंट 1 on 1 येतो, तर तेव्हा मी खूपदा सांगतो. आता काय झालं, मी आहे ना खूप सारे कोर्सेस केले. मी NLP 33 जागेवरून केलेलं आहे, रिपीट करून. पण चॅलेंज काय व्हायचं, की नॉलेज खूप होतं. सगळीकडे नॉलेज आहे आणि मी म्हणतो नॉलेज हे ₹12 डझनच आहे. मिसिंग काय आहे? ॲक्शन. मग सगळ्यांना कळतं. तुला नाही कळत का जिमला जायला पाहिजे? पण आपण बिलकुल. प्रोकास्टिनेट करतो. बिलकुल. डाएटमध्ये हे खायला पाहिजे, जंक फूड खायला नाही पाहिजे. करतो की नाही? कळतं की नाही कळत? पण मिसिंग काय आहे? ॲक्शन. मग याच्यासाठी एक कन्सेप्ट आहे, की व्हॅल्यूज कशा डिफाईन करायच्या, जे रतन टाटांनी काढल्या होत्या. बघ, टाटा म्हणजे ऑनेस्टी, ट्रस्ट, ब्रँड, व्हॅल्यूज. मग बिझनेसमॅनकडे काय नसतात? व्हॅल्यूज नसतात. मग त्या काढायसाठी एक कन्सेप्ट आहे, कॉपी व्हर्सेस मॉडेलिंग. आता कॉपी काय? समजा एका शोला ओरिजिनल बच्चन आहे आणि एक डुप्लिकेट बच्चन आहे. तू कोणाचा ऑटोग्राफ घेशील? ओरिजिनल. सर्टनली. डुप्लिकेटला आणायला किती पैसे लागतील? 50,000 1,00,000. ओरिजिनल. ओरिजिनल तर आणि मैं अगर बच्चन को कॉपी करने लग गया और हॉय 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 करने लग गया, लोक मला काय म्हणतील? ज्युनियर. मग आपल्याला बच्चनचा आवाज कॉपी नाही करायचा, त्याच्या व्हॅल्यूज, म्हणजे त्याचा माइंडसेट काय आहे, तो कसा विचार करतो, तो कोणत्या मूल्यावर आयुष्य जगतो. मग जर मी अमिताभ बच्चनच्या जर तुला 5 व्हॅल्यूज विचारल्या, तर कोणत्या येऊ शकतात तुझ्या? डिसिप्लिन. डिसिप्लिन, आय थिंक मे बी एक्स्ट्रीमली प्रोफेशनल, प्रोफेशनल, हार्डवर्किंग, हार्डवर्किंग, देन could be कमांड ऑन लँग्वेज, absolutely कम्युनिकेशन स्किल, yes. and आणि then main त्याचं skill. never give up attitude, Right. and age is just a number. 100% is a prime example. आता हेच आपण दुसरं घेऊ, रामदेव बाबा. हम्म. काय येते? कन्सिस्टन्सी. बरोबर. सेकंड काय येते? व्हॅल्यू, हार्डवर्किंग. थर्ड काय येते? लिडरशिप. लीडरशिप. आणि सगळ्यात महत्त्वाची व्हॅल्यू मला माहिती आहे त्यांच्याकडून काय मिळाली. त्या माणसाने माझा भ्रम ब्रेक केला, की सक्सेसफुल होण्यासाठी इंग्रजी लागते. नाही, कारण स्पेशली आजच्या याच्यामध्ये तर हे विच इज सो ट्रू, कारण असे कोणीच नाही आहे लीडिंग. इवन त्यांना प्रश्न विचारणारा हिंदीत विचारतो. तर लँग्वेज इज टू बी सक्सेसफुल, लँग्वेज इज नॉट मॅन्डेटरी. पण आपल्याला काय वाटतं, अरे मला इंग्रजी नाही आली तर मी बिझनेसमॅन होऊच शकत नाही. मग अशा जर मी व्हॅल्यूज काढायला लागलो, मी काय केलं, माझ्या इंडस्ट्रीतले टॉप 3 क्लायंट घेतले आणि त्यांच्या व्हॅल्यूज काढल्या आणि त्याच्यातल्या 3 व्हॅल्यूज मी 3 महिन्यासाठी फॉलो करायला लागलो. आणि बघ, तुझा बिझनेस ऑटोमॅटिकली ग्रो व्हायला लागतो, कारण तुम्ही ते व्हॅल्यूज जगायला सुरू करता. म्हणून आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे व्हॅल्यूजवर काम करणे. आणि ह्या तुमच्या सेल्फ व्हॅल्यूज आणि बिझनेसच्या व्हॅल्यूज जर डिफाईन असेल. आजकाल काय होते, खूपदा जर तुला व्हॅल्यूज काढायचे असेल, खूप वेबसाईटला व्हॅल्यूज असतात, पण प्रॉब्लेम काय आहे, जो वेबसाईट बनवतो त्याला सांगतात, तो गुगलवरून काढतो, त्या व्हॅल्यूज टाकतो आणि जेव्हा या ऑन्टरप्रिनरला प्रेझेंटेशन द्यायचं असते, तर त्याच्या हार्टमधून त्या व्हॅल्यू निघतच नाही आणि त्याच्यामुळे तो क्लायंट कनेक्ट होत नाही. तर बेसिकली आपल्याला जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल, तर सगळ्यात पहिले तुमचा स्ट्रॉंग वाय क्लिअर पाहिजे. सेकंड तुमच्या व्हॅल्यूज. या 2 गोष्टीवर काम करा. स्काय इज द लिमिट. शुअर. मला त्याच्या दुसऱ्या क्वाड्रंटकडे जायचं आहे आता, आणि ते म्हणजे मन. मला विचारायचं आहे, पहिले तर जेव्हा मी फक्त मन म्हणतो, मन माझा बॉडी पार्ट नाही आहे कुठला, राईट? आता मग कदाचित तुम्ही म्हणाल, मग तुम्ही परत सबकॉन्शियस माइंडकडे जाणार याच्याकरता. पण स्पेसिफिकली पहिले तर तुम्ही मनला डिफाईन कसं करता, पहिला प्रश्न. आणि त्यालाच कनेक्टिंग वर्ड म्हणजे, कारण तुम्ही बोललात की तुम्हाला कंट्रोल करता यायला पाहिजे ह्या गोष्टी. तर जेव्हा जी गोष्ट मला माहितीच नाही,
माझ्या बॉडीमध्ये कुठे एक्झिस्ट करते, त्या गोष्टीला मी कसं कंट्रोलमध्ये आणणार? कारण हा जो क्वाड्रंट आहे, ज्याच्यामध्ये मन येतं, मला असं वाटतं इव्हेंच्युअली सगळ्या गोष्टी, वेदर इट इज पर्सनल, प्रोफेशनल आणि कुठले पण तुमचे ॲस्पेक्ट्स असतील, दे आर ऑल कंट्रोल्ड बाय मन. आता मन तूच बोलला की ते दिसत नाही. मन इज अ सॉफ्टवेअर, बॉडी इज हार्डवेअर. शुअर. ते हार्डवेअर चालवण्यासाठी काय लागतंय? सॉफ्टवेअर. आणि त्यात जर व्हायरस असेल तर हां. सो चेक करायचं. ठीक आहे, डन. याला आम्ही म्हणतो मनमध्ये सगळ्यात महत्त्वाचं असतंय. आता बघ, थॉट. आता तू पण सर्च केलं असेल, सगळ्यांना माहीत आहे, एका नॉर्मल ह्युमन बिईंगला 60,000 ते 70,000 विचार येतात, थॉट. आणि थॉट हा नॅचरल आहे, ते येतच राहतात, बरोबर. आता एक थॉट घेऊया. तू डिसेंबर 2025 पर्यंत तुला किती पैसे कमवायचे? ओके. म्हणजे मी फिगर एक सांगितलं तरी चालेल, नाही सांगितलं 50 lakhs. 50 lakhs. ठीक आहे. 50 lakhs जसे डोक्यात येतात, तर 30 सेकंड किंवा 20 सेकंडसाठी विचार कर, डोक्यात काय विचार यायला लागले, काय विचार करायला लागला तू? सांगू नको, फक्त एक. अच्छा, ओके. डन. ठीक. आता काय कर, त्याला 20नी मल्टिप्लाय कर 50 lakhsला. ओके. ठीक आहे. आता विचार कर काय यायला लागले विचार. पहिले तर तुम्ही मला जेव्हा म्हटलं की 50 lakhs, तर आय जस्ट थॉट की एक हायपोथेटिकल फिगर द्यायचे, तर मी दिली. पण तरी त्याच्यातही आय वॉज लाईक ठीक आहे, म्हणजे हो जाएगा. हो जाएगाही नव्हतं, बट आय वॉज लाईक चल फॉर द सेक ऑफ एक्झाम्पल आपण घेऊयात. पण इवन अ स्टेप लेटर जेव्हा तुम्ही ते मला मल्टिप्लाय सांगितलं, आय वॉज लाईक अरे दिस एक्सरसाइज इज गोइंग नोवेअर. कारण नो चान्स, म्हणजे चान्सच नाही. चान्स नाही. का? सेल्फ डाऊट. आता मग ही गोष्ट हे झाली की तुझा मन तुझ्या कंट्रोलमध्ये आहे का? आता याचं दुसरं एक्झाम्पल जर द्यायला झालं, तर तू खूप लोकांना सकाळी ते डॉग घेऊन जाताना बघितलंय. Sure. मग माझा प्रश्न आहे की तो डॉग त्या व्यक्तीला घेऊन चालला की ती व्यक्ती त्या डॉगला घेऊन चालली? तुला काय वाटतंय? नाही, पण असं तुम्ही जे म्हणताय दिस इज ॲब्सोल्युटली ट्रू. कारण आय एक्झॅक्टली कॅन कनेक्ट विथ दिस. असं होतं की जेव्हा तुम्ही सकाळी निघाले असता आणि जेव्हा मोस्ट ऑफ द टाइम्स इट इज ॲक्च्युली द डॉग जो तुम्हाला लीड करतो. मग आता डॉगला तू मन समज. आता माझा प्रश्न सिंपल आहे की तुमचा डॉग तुमच्या कंट्रोलमध्ये आहे की तुम्ही त्या डॉगच्या कंट्रोलमध्ये आहे? आणि 99% जेव्हा सकाळी तुमची ती क्लॉक टिक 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 वाजते आणि तुम्हाला उठवायचा प्रयत्न करते, तुम्ही काय म्हणता? 10 मिनटं, 15 मिनटं. मग माझा प्रश्न आहे, तुमचा डॉग तुमच्या कंट्रोलमध्ये नाही आहे. जंक फूड खायचं नाही आहे, पण काय म्हणता, एक बाईट. पिझ्झा खायचा नाही आहे, एक बाईट. चक्कर काय झालं आहे की तुमचा माइंड कंट्रोलमध्ये नसल्यामुळे गडबड काय झाली आहे की लाईफमध्ये एवढे चॅलेंजेस आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं आहे ती झिरो स्टेट ऑफ माइंड आणणे. जेव्हा तू छोटा होता ना, जेव्हा तुला वाटायचं की मला एरोप्लेन घ्यायचा आहे, सेकंड डे डॅडी आणून द्यायचे. का? कारण तिथे तुम्हाला झिरो स्टेट ऑफ माइंड माहीत होतं. आणि सगळे आध्यात्मिक गुरु, कोच सगळे काय म्हणतात की तुम्ही शून्य अवस्थेला या, झिरो थॉटला या. तेच तर काय, माइंड स्टॅबिलिटी, झिरो स्टेट ऑफ माइंड. आणि ही जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करायला लागतो, जो प्रश्न होता इंट्रोस्पेक्ट करणं, दॅट इज सिम्पल ना, की झिरो स्टेट ऑफ माइंडला जसे तुम्ही याल, तुमची ग्रोथ तर होणारच आहे. पण कसं आहे, हमारा डॉग हमारे कंट्रोल में नहीं है, हम हमारे डॉग के कंट्रोल में है. और हम ब्लेम किसको कर रहे हैं? आउटर वर्ल्ड को. और सारा गड़बड़ का है इनर वर्ल्ड में. तो जैसे ही इनर वर्ल्ड में चीज़ें हो जाएंगी, देखो तुम्हारे कहानी बदलने लग जाती है. पण म्हणजे मला विचारायचं आहे, स्पेशली झिरो स्टेट ऑफ माइंड अचीव करणं. आणि म्हणजे आय एम शुअर तुम्ही असं म्हणता तुम्ही मेडिटेशन करू शकता. पण डू यू ॲक्च्युली रीच अ स्टेज ज्याच्यामध्ये तुम्ही फोकस, आणि आपण जसं मनवर बोलतोय, तर तुम्ही यू कॅन ॲक्च्युली बी इन अ स्टेट ऑफ माइंड ज्याच्यामध्ये तुम्हाला एक पण थॉट्स नाही आहे. इज दॅट आयडियली पॉसिबल? पॉसिबल आहे. फक्त सुरुवातीला काय होते, जनरली लोकांना काय आहे, पेशन्स नाही आहे. आपण कोणत्या जनरेशनला बिलॉंग करतो? मॅगी, जिथे सगळ्या गोष्टी 2-3 मिनिटात, इवन स्विगी 10 मिनिटात. म्हणजे या जनरेशनला जिथे स्पीड आहे. मग हे थॉट कसे फोकस करायचे?
मग इनिशियली खूप सारे थॉट्स येणार आहे, तर त्यांना येऊ द्या आणि जसं आपण तिथे होतो ना, थॉट व्हर्सेस थिंकिंग, राईट. की तो विचार करत होता आणि त्या विचारानंतर सेल्फ डाऊट यायला लागले. म्हणजे थिंकिंग जी होती ती निगेटिव्ह झाली आणि निगेटिव्ह झाल्यामुळे काय झालं, तुला वाटलं हे हायपोथेटिकल आहे, हे होणारच नाही. पण तू हा का विचार नाही केला, हा प्रश्न का नाही आला, यार सर म्हणत आहे 20 नी मल्टिप्लाय करा, तर हे मी कसं अचीव्ह करू, हा प्रश्न का नाही आला. आणि हा केव्हा येतो, झिरो स्टेटला. याचं बेस्ट एक्झाम्पल, थॉमस एडिसनला जेव्हा जेव्हा चॅलेंज यायचे, 2 स्टील बॉल घ्यायचा आणि झोपून जायचा, ते बॉल पडायचे, झिरो स्टेट. आइन्स्टाईनला जेव्हा जेव्हा चॅलेंज यायचा, तो पियानोवर वाजवत बसायचा. खूपदा तुला पण झालं असेल, तू खूप प्रश्नाचं उत्तर शोधायला प्रयत्न करतो आणि पॉज घेतो. सडनली काय होते, 3rd-4th डेला गाडी चालवताना तुला उत्तर मिळेल, अंघोळ करताना उत्तर मिळेल. होतं. होतं ना, दॅट इज झिरो स्टेट. झिरो स्टेट म्हणजे ब्रेक करणे. आणि जसे निगेटिव्ह थॉट येतात, जसं तुला निगेटिव्ह थॉट आला, की इट इज हायपोथेटिकल, तू हे का नाही केलं, कट, कट, कट. हा विचार माझ्यासाठी नाही आहे. मला हे उत्तर शोधायचं आहे, की याचे असे कोणते सोल्युशन शोधू, की जेणेकरून मी 20x टाइम्स ग्रो करेल. सिंपल. शुअर. म्हणजे मला ॲक्च्युली विचारायचं आहे स्पेशली ही जी प्रोसेस आहे, कारण मोस्ट ऑफ द पीपल, आणि हां, स्पेशली मी ऑडियन्सच्या दृष्टिकोनातून प्रश्न विचारतोय तुम्हाला. बरेच लोक ह्या गोष्टींबद्दल ऐकत आले बरेच वर्ष. पीपल कीप टॉकिंग अबाउट इट, की आणि बरेचसे, मी नाव नाही घेणार, पण मार्केटमध्ये जे बरेच गोष्टी असतात विच ॲक्च्युली मेक्स पीपल थिंक की यार हे खरंच पॉसिबल आहे आणि हे खरंच करता येतं. इज इट ॲक्च्युली डुएबल, की हा एक गिमिक आहे. आणि त्यामुळे हा जो लोकांच्या मनात प्रश्न येतो तो हे, की वेन पीपल टॉक अबाउट इट, आणि स्पेशली जेव्हा तुमच्यासाठी हे सब्जेक्ट्स मॅटर एक स्पेशलिस्ट बोलतात याबद्दल, तर हे वर्कशॉप्स 1 दिवसासाठी असे मॉड्यूल्स असतात त्यांचे कोर्सेस, तर हे किती जेन्युइनली इफेक्टिव्ह असतात. आणि लोक याच्यामुळे पण त्याच्यावर शंका घ्यायला लागतात, कारण दे आर डिरेक्टली प्रोपोर्शनल टू द कॉस्ट. तर त्याला तुम्ही काय उत्तर देणार? याचं उत्तर तर सिंपल आहे. मी एक पुस्तक वाचलं, हाऊ टू स्विम, पण पाण्यात कधी उतरलोच नाही. तर मला कसं कळेल? नाही कळणार ना. सेकंड उत्तर, की जेव्हा लोकं लॉज ऑफ अट्रॅक्शन थ्रू रामायणाला येतात ना, तर लोकांनी मला हे पण उत्तर दिलं आहे, की जेव्हा तुम्ही व्हिज्युअलायझेशन केलं, तर मला माझ्या आतले राम दिसले, की वॉव! वॉव! सेकंड तुला सांगतो, मी ढालेगावला गेलो होतो. ढालेगावला माझं सेशन झालं रामायणावर. एक लेडी येते, मला बोलते, की मला आजही आठवते म्हणे, 17 वर्ष आधी माझ्या नवऱ्यानी मला रात्री घराबाहेर काढलं होतं. 17 वर्षापासून डोक्यात आहे, पण मी त्याला माफ करू नाही शकले. तुझ्या या सेशननंतर मी त्याला आज माफ केलं. माझ्याकडे तुला द्यायला पैसे नाही, पण एवढा आशीर्वाद देते, जा तेरा बहुत भला हो. याच्यापेक्षा अजून काय मला उत्तर पाहिजे. जेव्हा आम्हाला असे लाईफ ट्रान्सफॉर्मेशनवाले आन्सर्स मिळतात, तर तेव्हा वाटते की डेफिनेटली हे वर्क करते. आणि सेकंड महत्त्वाचं, असं म्हणतात ना, नॉलेज विदाउट ॲक्शन इज अ पॉइझन. तो भाई एक्शन लो, अनुभव करो। जैसे ही आप अनुभव करोगे, तुम्हें डेफिनेटली रिजल्ट आएंगे. कैसे? सोच के तो कुछ नहीं होता है, यू हॅव टू टेक ॲक्शन. मग जेव्हा तुम्ही त्या सेशनला येतात, लेट गो करता, ग्रॅटिट्यूडवर काम करता, लॉज ऑफ अट्रॅक्शनवर काम करता, आणि आमचा राकेश 9 महिन्यात BMWला पोचतो आफ्टर सेशन. आता याच्यापेक्षा अजून मी काय एक्झाम्पल देऊ? मला विचारायचं आहे, स्पेशली आपण पॉडकास्टची सुरुवात केली लाईफ कोच आणि लाईफ कोच इज समबडी जो तुम्हाला आयडेंटिफाय करून देतो आहे तुमचे रूट कॉजचे प्रॉब्लेम्स काय आहे. माझा एक्झॅक्ट प्रश्न यालाच घेऊन आहे, की जेव्हा तुम्ही एखाद्या प्रॉब्लेमला आयडेंटिफाय करून देता आणि विजवी फॉर अ पर्सन ज्याच्याकडे कदाचित लाईफ कोच नाही आहे आजच्या स्टेटमध्ये, फॉर दॅट पर्सन तो मेंटॉर असणं समोर किती इम्पॉर्टंट ठरतं. आणि त्याच्यासाठी ते अचीव करण्याकरता, ते मेंटॉर मिळवण्याकरता, व्हॉट इज द काइंड ऑफ थिंग्स दे शुड डू त्यांना, आणि त्याचं इम्पॉर्टन्स काय आहे त्यांच्याकरता? सिंपल. आता लाईफ कोच म्हणजे काय रे? जो आपला जुन्या जर कल्चरमध्ये घेतला, तर त्याला काय म्हणतो? गुरु. हं. गुरु. गुरु. रू म्हणजे ओंकार. जो अंधकार से उजाले की ओर लेके जाता है, त्याला काय म्हणतो आपण? गुरु. हं. ठीक आहे.
बिल गेट्सचा व्हिडिओ आहे, यूट्यूबवर पडलेला आहे. एव्हरीवन मस्ट नीड अ कोच. हे कोण सांगत आहे? बिल बिल गेट्स. आणि आपल्याकडे चॅलेंज काय आहे? आय नो एव्हरीथिंग. तू बघ, जर महाराज दशरथ जर घेतले, त्यांनी आयुष्यात एकच प्रॉमिस वशिष्ठला न विचारता दिलं, गुरु वशिष्ठला. काय कांड झाला? श्रीरामाला वनवासात जावं लागलं, कारण ते प्रत्येक गोष्टीसाठी कोणाचा सल्ला घ्यायचे? वशिष्ठा. आणि कैकेयीला प्रॉमिस देताना त्यांनी विचारलं नाही. तू जुनं कल्चर बघ, जेव्हा कधी राजाला चॅलेंज यायचं ते कोणाकडे जायचे? कुलगुरूकडे. का जायचे? कारण गुरु तुम्हाला प्रॉपर सल्ला देतो. आजचे जे फेक गुरु आहे, ज्यांना गुरुच नव्हते, ते जेलमध्ये आहे. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तुमच्या आयुष्यात गुरु असणे. मग गुरु काय करतो? आता जर याला दुसऱ्यानी समजून घ्यायचं असेल, तर एक गुरु मरत असतो आणि त्याचा जो शिष्य असतो तो त्याला म्हणतो की जाते जाते कोई महत्वपूर्ण संदेश दे दो या लर्निंग दे दो, काहीतरी शिकून जा. आणि तो मरणारच, त्याच्या आधी तो फक्त एक वाक्य बोलतो, बिल्ली मत पालना. म्हणजे मांजर पाळू नको. नाही, पाडू नको. आणि तो मरतो. आता हा कन्फ्यूज झाला की जाताना बोलला तर काय बोलला? बिल्ली मत पालना. गुगलला सर्च केलं, आन्सर नाही. लायब्ररीमध्ये उत्तर नाही. फ्रस्ट्रेट होऊन राहिलाय. मग एका दुसऱ्या गावात जातो, हा मी म्हणे तुझ्या गुरुला ओळखतो. तुझ्या गुरुला ओळखतो, पहचानता हूँ मैं जानता हूँ वो पूरा कहाणी. मला सांग म्हणे, तुझा गुरु आहे ना म्हणे, संन्यास घ्यायला निघाला आणि त्यांनी काय केलं, सगळे कपडे वगैरे सोडून दिले, फक्त लंगोट, 2 लंगोट, सगळा संसाराचा त्याग केला, घर वगैरे सोडून, आणि ब्रह्मचारी होता. तर दुसऱ्या गावाला आला आणि तो काय करायला लागला? तपस्या. तर नदीवर बसलाय आणि नदीवर बसल्यानंतर तो आंघोळीला गेला आणि परत जेव्हा आला तर त्याची लंगोट गायब होती. तर ते उंदीर घेऊन गेले. आता ही तर फार पंचायत झाली. आता एकच लंगोट उरली. मग गाववाल्यांकडे गेला. गाववाल्यांनी सल्ला दिला की मांजर पोसून घे. बिल्ली पाल लो. बिल्ली आ गई. सेकंड डे परत नदीला गेला आंघोळीला. आंघोळीला गेल्यावर परत आला, लंगोट गायब. का? तर बिल्लीला भूक लागली म्हणून ते उंदीर शोधायला निघून गेली होती. परत झंझट झाली. तर आता बिल्लीला भूक लागते म्हणून गाववाले बोलले, तू टेन्शन नको घेऊ, तू तुझी तपस्या कर, आम्ही तुला गाय देतो. ते गाईचं दूध काढायचं. आणि पण आता प्रॉब्लेम काय झाला? गाईला चारा, मांजरीला दूध, आणि लंगोटच्या चक्करमध्ये जे आपल्याला देवाचं नाव घ्यायचं होतं, तर वेळ कशात चालला? तर गाववाले म्हणे, टेन्शन नको घेऊ, एक विधवा आहे, ती गाईला चारा पण देईल, तुझ्यासाठी स्वयंपाक पण करेल आणि बिल्लीला पण पोसेल. आता प्रॉब्लेम काय झाला? ती बाई खूप चांगली होती, तर कधी कधी ती डोकं दाबून द्यायची, याच्यासाठी स्वयंपाक करायची गाईला. तर गावाले म्हणे, हे चालणार नाही, आता तू तिच्याशी लग्न कर. लंगोट बचाने के चक्कर में संसार बैठ गया और गुरु के 2 बच्चे हो गए. अब इसको गुरु होता तो ये इतने साल बर्बाद नहीं होते. इसलिए जिंदगी में हमेशा ध्यान में रखना, बिल्ली मत पालना, लेकिन गुरु को जरूर हायर कर लेना. क्यों? कि गुरु तुम्हें क्या करेगा कि मान लो मैं ए पे हूँ, मुझे बी पे जाना है, और ये जो हाउ वाला जर्नी है, ये तुम्हारा वो आसान करके देगा. कम समय में वो उसके एक्सपिरियन्स से तुम्हें ग्रोथ ला के देगा. म्हणून बिझनेस कोच, लाईफ कोच हा महत्त्वाचा असतो, कारण तो तुमचा वेळ वाचवतो. कारण ऑलरेडी त्यांनी ते, हे बघ, चुका करूनच शिकणे यात काही समजूतदारपणा नाही. दुसऱ्याच्या चुकातून सुद्धा लर्निंग्स घेता यायला पाहिजे. म्हणून आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे गुरु. गुरु काय करेल? तुमचे गॅप शोधेल आणि त्याच्यावर तुम्हाला काम करण्यास हँड होल्डिंग सपोर्ट राहतो. गुरु म्हणजे काय रे? गुरु म्हणजे शेवटी कलेक्टिव्ह somebody who is- टुगेदरनेस. की 24/7 तो तुमच्याकडे अवेलेबल असतो, चांगला मित्र असतो, आणि तो तुम्हाला गाईड करतो राईट वेळेवर. राईट. पण मला त्यालाच जोडून प्रश्न आहे, तो म्हणजे निवडावा कसा मग? कारण शेवटी तुम्ही कुठेही राहू शकता आणि ॲक्सेसिबिलिटी तेवढी महत्त्वाची असते. बघ, याच्यासाठी मी थोड्या वेळा आधीच उत्तर दिलं की मी फार असे वेगवेगळे कोर्सेस केले, भटकलो, पण मला एक समजलं. आम्ही ग्रुपमध्ये खूप साऱ्या बॅचेस घ्यायचो. मग लक्षात आलं की ग्रुप कोचिंगला काय होतं, ॲक्शन किती लोक घेतात? आता समजा 100ची बॅच आहे, तर हार्डली 4 लोक.
व्हॉट अबाउट 96? म्हणून जे कोचिंग असायला पाहिजे, जो गुरु असायला पाहिजे, तो वन ऑन वन कोचिंगमध्येच असायला पाहिजे. आणि सर्च की त्या गुरुला Googleला रिव्ह्यू काय आहे, त्याचा फॉलोअप घ्या, फीडबॅक घ्या, त्याच्याशी जाऊन भेटा. आणि जर तुम्हाला वाटलं, आमच्याकडे जेव्हा कोणी येतो ना, तर आम्ही त्याला पहिले 45 मिनिटचं सेशन फ्री देतो. आणि जर त्याला आवडलं तर यू कॅन जॉइन. सो माझा पुढचा प्रश्न आहे ज्याच्यावर बरेच लोक डेली ज्याला घेऊन ऑलमोस्ट रोज अड्रेस करत आहेत, त्याच्यावरनं बाहेर पडायचा प्रयत्न करत आहेत, आर ऑल अँगर मॅनेजमेंट इश्यूज. आणि म्हणजे पहिले तर असावा का एक, आता अर्थात त्यांचे पण वेगवेगळे लेवल्स असतात, पण त्याला मग त्यातनं जर सुटका नसेल तर त्याला चॅनलाइज कसं करणार कोणी? तर त्याच्यावरचा माझा पुढचा प्रश्न आहे तुम्हाला, त्याला तुम्ही काय सजेस्ट करणार? अँगर, ज्याला काय म्हणतो आपण, राग, क्रोध, हा नॅचरल इमोशन्स आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा तुझा जो दुसरा प्रश्न, हा छोट्या मुलालाही असतो, आपल्यालाही असतो आणि आपल्यापेक्षा जे सिनियर आहे त्यांना पण असतो. तर हा नॅचरल इमोशन्स आहे. मग सगळ्यात महत्त्वाचा हा ठेवायला पाहिजे की नाही? मी म्हणतो ठेवायला पाहिजे. ॲटलिस्ट 20% तरी अँगर तुमच्यात पाहिजे. जर तुमच्यात अँगर नसेल ना, लोकं तुम्हाला लिंबूसारखं निचोडून घेतील आणि साईड करतील. म्हणून कधी-कधी 20% अँगर ठेवायलाच पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की अँगरचा जो रिस्पॉन्स असतो आपला, रिॲक्ट असतो. आता तू कधी बघितलं का कोणत्या छोट्या मुलाला किंवा त्याच्या टीचरवर अँगरनी रिस्पॉन्स करताना? नाही. एम्प्लॉईला, बॉसवर? लोकांना तेवढं कळतंय. पण ते चॅनलाइज कसं करायचं हा प्रश्न आहे. आता एक माणूस घेऊ आपण, फॉर एक्झाम्पल रमेश. रमेश हा वाईफला घेऊन गोव्याला गेला. यांनी काय केलं, एक सुंदर रूम बुक केली आहे आणि यांनी त्या ट्रॅव्हल एजंटला सांगितलं होतं की मला सी फेसिंग रूम पाहिजे. हा तिथे गेला आणि त्याला कळलं की त्याची रूम जी आहे ती सी फेसिंग नाही आहे. मग हा काय करायला लागला, तिथे विवाद, अँगर शो करायला लागला. पहिले रिसेप्शनिस्टवर भडकला, रूममध्ये गेला, इकडे तिकडे वस्तू फेकल्या, परत आला, मॅनेजर को बुलाव, मॅनेजरसोबत भांडायला लागला. कहाणी काय झाली? ती वाईफ सांगत आहे की अरे मी इथे आहे, आपण इथे मोमेंट क्रिएट करू, आपण हॅपीली राहू. पण त्याच्या डोक्यात काय सुरू आहे? त्या अँगरमुळे सगळ्या गोष्टी त्यांनी काय करून ठेवल्या, वर्स्ट. आता हे जे 4-5 दिवस होतील, अच्छा ती वाईफ सांगत होती की ते मॅनेजरवर भडकू नको, शांत राहा. हा अजून भडकला, तू त्याची साईड का घेताय? आता बघ कहाणी कुठे चालली आहे. आणि वर्षानुवर्ष काय होणार आहे? डोक्यात गोवा काय होणार आहे? ट्रिगर होईल. कशासाठी? बॅड मोमेंटसाठी. अँगर म्हणजे काय की तुम्ही रिॲक्ट कसे करता, रिस्पॉन्स कसे करता. याचं बेस्ट एक्झाम्पल देतो. सप्टेंबर 19, 2007 अँड्रू फ्लिंटॉप नॅगिंग केलं. कोणाला? युवराज सिंगला. युवराजने काय केलं? स्ट्युअर्ट बोर्डला 6 बॉल 6 6 मारले. म्हणजे जेव्हा कधी तुम्हाला अँगर येते, सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्ही रिॲक्ट करा, पण कशा वेनी? पॉझिटिव्ह वेनी. काढा ना अँगर बुक्सवर की मला 3 चॅप्टर वाचायचे, आज मी 4 वाचणार. जॉबमध्ये काढा, बिझनेसमध्ये काढा की मला आहे ना क्लायंट आणायचे 5, मी 10 आणेल. हे का नाही करत? जिथे अँगर काढायचं तिथे नाही काढत. आपण अँगर कोणावर काढतो की जो बिचारा शांत आहे, जो आपल्याला ऐकून घेईल. गुरुजीब म्हणून एक फकीर होते, गुरुजीब म्हणून एक संन्यासी होते रशियन. आणि त्यांच्या वडिलांनी प्रॉमिस घेतलं होतं की जेव्हा कधी वडील मरत होते, 15-16 वर्षाच्या मुलाला बोलावतात आणि म्हणतात वचन दे की जेव्हा कधी तुला अँगर येईल, तू 24 आवर्स रिस्पॉन्स करणार नाही. आणि असा कोणत्याही व्यक्तीने जो 24 तास रागात राहू शकतो. म्हणून जेव्हा कधी आयुष्यात अँगर येते, टेक अ पॉज. सेकंड, एखाद्याचा मोबाईल नंबर उलटा आठवा. थर्ड, तुझं सरनेम पोरेटिवर सांग उलटं स्पेलिंग. WA. का? जेव्हा तुम्ही असं करायला जाल तो अँगर ऑटोमॅटिक काय होईल? डाउन होईल. करा ना सिंपल टेक्निक. और एंगर तो हमेशा रिजल्ट पे ही आना चाहिए कि मैं ग्रो कहाँ हूँ, वहाँ पे अँगर डालो. तिथे क्रोध करा, बघा उलट त्याचा फायदा तुम्हाला जास्त होईल. पण याचा अर्थ हे की हे करणं कठीण आहे आणि समोरच्यावर राग काढणं सोपं आहे, म्हणून आपण नेहमी आपलं माइंड नेहमी सोपं मार्ग निवडतं. सिंपल. जर मी तुला म्हटलं की मला
हा कप दे. तर ब्रेन काय करेल? जवळची वस्तू घेईल ना, कारण त्याला कम्फर्ट झोनला राहायला फार आवडते. आणि कम्फर्ट झोन ब्रेक करायसाठी तुम्हाला काय घ्यावं लागेल? शॉर्ट सफरिंग. म्हणून आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं शॉर्ट सफरिंग. पण व्यक्ती शॉर्ट सफरिंग घेत नाही, म्हणून आयुष्यभर कशात राहतो? लाँग सफरिंगमध्ये. म्हणून हे महत्त्वाचं आहे ना, की अँगर तुम्ही कसं काढता? जर युवराजनी ते अँगर तसं काढलं नसतं, तर ती मॅच जिंकलो असतो का आपण? शक्यच तो वर्ल्ड कप आपल्या इंडियामध्ये आला असता का? नाही ना. मग अँगर राईट प्लेसला काढा, राईट गोष्टीवर काढा, पर्सनवर नका काढू. पर्सनवर जर अँगर काढला ना, तर हेही होऊ शकते तो तुम्हाला सोडून जाईल आणि तुमच्यापेक्षा मोठा होईल. आणि याचे बेस्ट खूप सारे एक्झाम्पल पॉलिटिक्समध्ये पण आहे, बिझनेसमध्ये पण आहे आणि सगळीकडे आहे. तर माझा प्रश्न जो पुढचा आहे आणि तो परत बिझनेसलाच घेऊन आहे, ज्याच्यामध्ये बरेचसे एंटरप्रेन्योर्स, बरेचसे बिझनेसमॅन एकत्र येऊन काम करायचं बघतात, पार्टनरशिप्समध्ये काम करायचं बघतात. बट बऱ्याचदा त्या पार्टनरशिप्स पण एकतर टिकत नाहीत, कारण मी त्या प्रश्नावर वेगळं येईल, कारण त्या रिलेशनशिप्स एक मोठा ॲस्पेक्ट आहे. पण सध्या मला पार्टनरशिपवाल्या रिलेशनबद्दल बोलायचं आहे. ईदर असं होतं की वेव्हलेंथ होत नाहीत मॅच, असा बऱ्याचदा गोष्टी असतात, डिस्प्यूट्स येतात मध्ये. सो अशा केसेसमध्ये व्हॉट डू यू सजेस्ट ज्या लोकांकरता, जे एस्पायरंट्स आहेत, पुढे जाऊन ज्यांना एकत्र काम करायचं आहे. अर्थात कारण तुम्ही पॉवर ऑफ टीम बोललात, सो दॅट मीन्स असं नाही की तुम्ही यू आर नॉट प्रोपोगेटिंग पार्टनरशिप. मग असे पण 2 लोकं जेव्हा लग्न करतात तेव्हा कुंडली बघतात. तर मग पार्टनर्सनी कसं एकत्र येऊन काम करावं, नाही करावं हा डिसिजन घ्यायला पाहिजे? एल-एल-बीमध्ये खूप सुंदर टर्म्स आहेत. त्याला म्हणतात, "देअर इज नो फेल्युअर, ओन्ली फीडबॅक. लर्न फ्रॉम मिस्टेक्स." आणि ही चूक मी केली होती, की मी जेव्हा एक सॉफ्टवेअर कंपनी टाकली होती, तर आम्ही पार्टनर घेतला आणि आम्ही त्याचं आर-एन-डी केलं नाही. फक्त माझा भरोसा होता, ओळखीतला होता आणि डोक्यात काय होतं, हा कधी डिच करणार नाही. मग आम्ही ऑलमोस्ट 4 इयर रेंट भरत गेलो, सॅलरी देत गेलो आणि अल्टिमेटली एक दिवस मोबाईलमध्ये मला मेसेज सापडतो, की सरांना काय कळणार आहे, आपण साईडनी बिझनेस करत आहोत. सरांना कळणार पण नाही आणि तो करत होता. त्या दिवशी आम्ही रिअलाईज केलं आणि ती कंपनी तिथे स्टॉप केली, ती पार्टनरशिप आणि ब्रेक केली. मग इथे माझी चूक काय होती, की मी ओव्हर ट्रस्ट, ब्लाइंड ट्रस्ट आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय, की मी त्याला काय म्हटलं, "तुझा वेळ दे, पैसे माझे." ही चूक कधीच करू नका. जेव्हा कधी तुम्ही पार्टनरशिपमध्ये, मी इन्व्हेस्टरबद्दल नाही बोलत आहे, मी पार्टनरबद्दल बोलत आहे, की जेव्हा तुम्ही 2, 3, 4, 6, 10 पार्टनर येतात, तर इक्वली सगळ्यांचे टाईम घ्या आणि इक्वल मनी घ्या. कारण जेव्हा त्याचाही पैसा लागलेला असेल, तो एफर्ट्स टाकेल. जर फक्त माझा पैसा आहे, तर तो एफर्ट्स नाही टाकणार आणि तो तुमचा कार्यक्रम करेल. आणि हा कार्यक्रम नाही व्हायला पाहिजे, म्हणून सगळ्या गोष्टी आधी क्लिअर करा. नाही तर मग आमच्यासारखे चॅलेंजेस येतात आणि त्याच्यातून तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं असते लर्निंग घेणे. आम्ही लर्निंग घेतली. आता माझ्या 3 कंपनी सुरू आहे. 2 पार्टनर आहे, 1 स्वतःची आहे. तर दोन्ही पार्टनरसोबत सगळ्या गोष्टी आम्ही आधी क्लिअर केल्या आहे आणि त्याच्यामुळे आता आम्हाला त्याच्यात काहीच चॅलेंज येत नाही आहे. वॉव! म्हणजे मला त्यालाच घेऊन दुसरा प्रश्न विचारायचा आहे. पार्टनरशिप जरी तुमची टिकली आणि त्यानंतर तुमचे बेसिक्स जरी जागेवर असले, तरी तुम्ही जसं सुरुवातीला म्हणालात, बऱ्याच कमी प्रमाणात अशा कंपनीज आहेत, ज्या ॲक्चुअली खरोखर ग्रो करतात. आणि आय एम शुअर त्याचा प्रायमरी चॅलेंज जेव्हा बिझनेसेसबद्दल आपण बोलतो, इज टू डू विथ सेल्स. की एक जर तुम्ही एंटरप्रेन्योर आहे, तर इर्रिस्पेक्टिव्ह ऑफ वेदर तुम्ही कुठल्याही डेझिग्नेशनला असलात, तरी यू नीड टू नो हाऊ टू सेल. तर इज दिस द रिझन की कंपनीज इतक्या कमी प्रमाणात ग्रो याकरता करत आहेत, बिकॉज दे डोंट हॅव पीपल हू ॲक्च्युअली कॅन सेल, आणि ते सेल्समॅनचा जो डोमेन आहे, तो तसा त्यारीत्या डेव्हलप कंपनीज करत नाही आहे किंवा करता येत नाही आहे त्यांना. याचं बेसिक रिझन काय आहे? विकायला कोणाला आवडते आणि विकत घ्यायला कोणाला आवडते? कारण छोटे असताना असं कोणी ठरवलं होतं मला सेल्समॅन व्हायचं आहे. कोणाला डॉक्टर व्हायचं होतं, कोणाला आमिर खान व्हायचं होतं, कोणाला ॲक्टर, कोणाला ऑथर, सी-ए. पण असं कोणी म्हटलंय मला सेल्समॅन व्हायचं आहे. आणि बेसिक रूल काय, ज्याला विकता येते ना,
त्यालाच टिकता येते आणि तोच मोठा होतो, तोच ग्रो होतो आणि तो करोडो रुपयाची इंडस्ट्री उभी करतो. पण प्रॉब्लेम काय आहे, आपल्याला विकायची लाज वाटते. सेकंड चॅलेंज काय आहे, विकल्यानंतरही स्वतःचे पैसे मागायची लाज वाटते. मी खूप एंटरप्रेन्योरला बघतो, खूप छान त्यांचा प्रॉडक्ट असतो, पण डाऊट असतो. सगळं सेलिंग पिच करतात, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करतात, पण सगळ्यात महत्त्वाचं काय, मनी. आणि त्या क्वाड्रंटला विसरून जातात आणि शेवटी विचारतच नाही, की "सर, तुम्ही कॅशनी पे करणार है कि ऑनलाइन?" आणि हा प्रश्न नसल्यामुळे क्या हुआ, लोहा तो तुमने गरम कर दिया, लेकिन हथौड़ा कोई और मार के जाता है और वो आपका डील भी लेके जाता है. म्हणून आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं आहे, एक स्किल शिकावं लागेल. ऑल्वेज आस्क राइट क्वेश्चन आणि सेल्समध्ये क्वेश्चन विचारणे हे फार महत्त्वाचं आहे. पण लोकं काय करतात, सेल्समध्ये क्वेश्चनच विचारत नाही. साबरी म्हणून एक ऑथर आहे, त्याच्या ह्याच्यात एक क्वाड्रंट दिलेला आहे. प्रत्येक व्यक्ती आहे ना 3% वर अटॅक करत आहे. 3% म्हणजे ज्याला आपण म्हणतो रेड ओशन आणि 97% जो आहे हा ब्लू ओशन आहे. पण इथे कोणी अटॅकच नाही करत आहे आणि त्यातला 60% जो क्राउड आहे, ज्यांच्याकडे पैसे आहे, त्याला तो झोंबी वर्ल्ड म्हणतो. आणि झोंबी तुम्हाला केव्हा अटॅक करतात? जेव्हा तुमच्या आय लाईनमध्ये आपण त्यांच्या आय लाईनमध्ये जातो. पण प्रॉब्लेम काय आहे, आपण त्यांच्या आय लेव्हलला जात नाही, त्याच्यामुळे ते आपल्याला बघत नाही आणि तिथे बिझनेस होत नाही. म्हणून सेल्ससाठी बेसिक काय आहे, की तुमची व्हिजिबिलिटी. सेकंड काय आहे, तुमची ॲबिलिटी टू आस्क क्वेश्चन. याच्यासाठी स्पिन सेलिंग म्हणून खूप सुंदर पुस्तक आहे, ज्याच्यात तुम्ही ही ॲबिलिटी डेव्हलप करू शकता. आणि थर्ड म्हणजे एक इव्हेंट सांगतो, म्हणजे मला आजही हसायला येते. सिम्बायोसिस कॉलेज आहे, त्यांचं ऑडिटोरियम आहे सेनापती बापट रोडला. तिथे माझा वर्कशॉप होता. समोर 600 लोकं बसले होते आणि मी मॅथ्सवरून या फील्डला आलो होतो. मी आधी मॅथ्स शिकवायचो. मेंटल अटॅक टू हँडसम स्टुडंट. मी जेव्हा मॅथ्स शिकवायचो तर त्याच्यानंतर मी हळू-हळू ट्रेनिंगला यायला लागलो आणि तिथे गेलो आणि 600 लोकं समोर होते. आम्हाला नेक्स्ट प्रॉडक्ट विकायचा होता. आमचा 2 डेचा वर्कशॉप. सेशन खूप सुंदर झालं. लोकं रडले. सगळ्या गोष्टी झाल्या. पण मी फक्त 10 ते 12 तिकीट विकू शकलो. तर जो ऑर्गनायझर होता, तो माझ्याकडे आला. म्हणे, "सर, तुम्ही खूप सुंदर टीचर आहात. तुम्ही खूप चांगले टीचर आहात, पण तुम्हाला विकता येत नाही. तुमच्यापेक्षा माझ्या 12 वर्षाच्या मुलीनी छान विकलं असतं." तो वो मेरी बरं. बेइज्जती करके हं. गया. अब मेरे पास 2 चांस थे, 2 चॉइस थे. क्या? एक तो फिर से मैथ्स पढ़ाओ, बैक टू पैवेलियन, गिव अप कर दो. सेकंड मी चैलेंज एक्सेप्ट केलं. बेइज्जती तो हुआ था. मैंने सेल्स के 30 किताबें लाई, 30 बुक्स त्या वाचायला सुरुवात केली. खूप सारे कोर्सेस केले. आज माझा रेशो आहे 10 पैकी 8. फक्त का? तर मी त्या सेल्सवर काम केलं. ते स्किल डेव्हलप केल्या, की कोणता डायलॉग मारने से सेल्स होता है, कोणता डायलॉग नहीं मारने से नहीं हुआ. आणि ह्या जेव्हा गोष्टी अपग्रेड करायला लागलो, तर अभी 8 आउट ऑफ 10 हा रेशो आला. वॉव! इम्प्रेसिव्ह. म्हणजे जेन्युइनली म्हणून ते मला असं वाटतं इगो जो असतो इव्हेंच्युअली तुम्ही डिसाईड करू शकता. तुम्हाला तो चॅनलाइज जसं तुम्ही म्हटलात कुठे करायचा आहे तुम्हाला. ईदर यू कॅन टेक दिस वे ऑर दॅट वे आणि यू ऑल्वेज चूज द ईझी पाथ. इझी पाथ राइट. आणि शॉर्ट सफरिंग म्हणून घ्यायचं आयुष्यात. शो. सो माझा नेक्स्ट प्रश्न आहे, आपण पार्टनरशिप्सबद्दल बोललो, विच इज अ रिलेशनशिप. नाऊ आय जेन्युइनली वॉन्ट टू टॉक अबाउट पर्सनल रिलेशनशिप्स. आणि आपण अशा झोनमध्ये अशा एरामध्ये जशा फेजमध्ये वेअर पीपल आर ॲक्च्युअली ग्रॅपलिंग विथ जेन्युइन इश्यूज, वेदर इट इज विथ डिवोर्स रेट्स, वेदर इट इज विथ म्हणजे असं एकाच वेळेला मल्टिपल टॅब्स उघडे असतात तुमच्या डोक्यात. आता मी बोलत असताना पण माझ्या ॲट द बॅक ऑफ द माइंड काहीतरी चालू आहे, जे घरी कदाचित माझं ठीक नाही आहे. सो अशा स्पेसिफिक लोकांना जे ॲक्च्युअली स्ट्रगल करत आहेत याच्यामध्ये, व्हॉट वुड यू से टू देम? रिलेशन म्हणजे काय? रिश्ते, नाते, संबंध. श्रीरामाकडून जर आपण शिकायला गेलो, तर त्यांनी काय केलं? जेव्हा कैकेयीनी त्यांना वनवासाला पाठवलं आणि जेव्हा ते चित्रकूटमध्ये गेल्या, तर सगळ्यात पहिले कोणाला माफ केलं? काय कैकेयीला. केलं? पॉवर ऑफ लेट गो. आपण किती लोकांना माफ करतो?
रावण हा फेल का झाला एवढा विद्वान असून? कारण त्याने कधी लेट गो नाही केलं आणि रागाच्या भरात विभीषणला बाहेर काढलं आणि श्रीरामाची सगळ्यात मोठी ताकद कोण होते? विभीषण. विभीषण. आणि श्रीरामाला कळत होतं रिश्ते कसे बनवायचे, संबंध कसे वाढवायचे. आज हसबंड वाईफमध्ये काय आहे? मिसिंग काय आहे? रिस्पेक्ट, ॲडजस्टमेंट, सॅक्रिफाईस ह्या गोष्टी कुठे आहे? हम्म. जेव्हा जेव्हा तुम्हाला रिलेशनमध्ये जायचं असेल ना, तर एक कान एक डोळा बंद ठेवायचा आणि ॲडजस्टमेंटची जर सवय लागली ना, तर रिश्ते ब्रेक होत नाही, ते ग्रो होतात, बूम होतात. आज जर मी घरी गेलो, किती वेळा आता जर समजा तुझ्या बायकोने विचारलं, की "अमय, तुम तो मुझसे पहले जैसा प्यार ही नहीं करते." काय उत्तर राहील तुझ्याकडे? तू कन्फ्यूज होऊन जाशील. हम्म. पण याला आम्ही NLPमध्ये म्हणतो रिफ्रेमिंग. तिथे प्रश्न विचार ना, की एक्झॅक्टली तुला म्हणायचं काय आहे, की पहिले जैसा प्यार याने, की पहिले आपण हॉटेलला जाऊन एक कॉफी प्यायचो छानसे दोघं. तुला ते पाहिजे का? तर चल आपण जाऊया. आता काय झालं? हम्म. तुम्ही तिथे काउंटर प्रश्न विचारला, रिफ्रेमिंग केलं. आपण कम्युनिकेशन गॅपच ठेवतो. तिला फक्त अरे म्हणू दे. तू काय म्हणशील? का रे? म्हणून सगळ्यात महत्त्वाचं आहे रिलेशनमध्ये कम्युनिकेशन आणि पॉवर ऑफ लेट गो. जेव्हा कधी प्रत्येकजण गार्बेज कॅरी करत आहे. प्रत्येकजण डोक्यात खूप साऱ्या घटना कॅरी करत आहे. लहानपणी कोणी शिवी दिलेली आजही लोकं कॅरी करतात. का तुम्ही लेट गो करत नाही? आणि जसे लेट गो करायला लागाल, बघा तुमच्या कहाणीत श्रीरामानी सीतामातेला किती वेळा म्हटलं असेल, की तुला कळलं नाही का, की तिथे लक्ष्मण रेखा होती. तो डिअर जो असतो तो सोन्याचा नसतो. लक्ष्मणनी सांगितलं होतं. हे किती वेळा भांडले असतील? कधीच नाही. प्रेज़ेंट सीता माता का हरण हो गया है. फ्यूचर हमें उन्हें छुड़ा के लाना है. आणि ते वनवासात समोर मूव्ह ऑन होत करत गेले आणि युनिव्हर्स त्यांना हेल्प करायला लागला. का? तर सीतेमातेला परत आणायचं आहे. आणि हीच असते रिलेशनचं मोठं सिक्रेट. मूव्ह ऑन, कॅरी ऑन, लेकिन अपनों के साथ. याचं बेस्ट एक्झाम्पल कृष्ण आणि अर्जुन पतंग उडवत होते. अर्जुनने विचारलं, माधव, रिश्ते की अहमियत क्या है? तो बोले देख पतंग जो उड़ रही है ना, वो रिश्ता है और वो काय पे लगा हुआ है? ये नाजुक धागे पे. कितनी ढील देनी है, कितना खींचना है, ये किसके हाथ में है? हमारे. और वो टूट जाए ना, तो रिश्ते भी टूट जाएंगे और तुम भी खत्म हो जाएंगे. अगर ऊंचा उड़ना है तो जड़ से जुड़े रहो, वो डोरी के साथ जुड़े रहो, तभी तुम आगे बढ़ सकते हो जीवन में. कोई पेड़ जड़ को काट के बड़ा नहीं हो सकता. बड़ा होना है तो जड़ से जुड़े रहो, अपने पेरेंट्स से जुड़े रहो, अपने लोगों से जुड़े रहो, अपने टीम से जुड़े रहो, तो बिजनेस और लाइफ में ग्रो होंगे. दिस इज नाही ॲक्च्युली म्हणजे दिस इज क्वाईट थॉट प्रोवोकिंग ज्या प्रकारे तुम्ही रिलेशनशिप्सला बघायचं दृष्टिकोन दिलात. थँक्यू सर, तुम्ही खूप वेळ दिलात आणि खूप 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 इन्साइटफुल होतं आजचं आपलं कॉन्व्हर्सेशन. आय एम शुअर आपल्या लिस्नर्सला पण तितकंच मजा आली असणार जेवढं मला आली आहे. आणि वी एक्सपेक्ट यू की आपण परत एकदा कधी पुढे वी वुड लव्ह टू हॅव यू सम अदर डे. आपण बरंच अजून विषयांवर याच्यावर चर्चा करूया. बट थँक्यू सो मच तुम्ही आला याबद्दल. जय श्रीराम. कसा वाटला तुम्हाला आजचा एपिसोड? आम्हाला ते नक्की कळवा. आणि त्याचबरोबर तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर तुम्ही विवेक सरांना डायरेक्ट संपर्क साधू शकता. त्यांचे डिटेल्स आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर केले आहेत. आणि त्याचबरोबर या एपिसोडला लाईक, कॉमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि प्लीज स्टे ट्यून फॉर द नेक्स्ट एपिसोड ओनली ऑन देसी पॉड.